मी सर्व उपस्थितांना विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हावे. नमस्कार. आज आषाढी एकादशीच्या शुभमुहूर्तावर आपण सर्वजण या पुस्तक अनावरणाच्या निमित्ताने एकत्र आलो आहोत. 750 वर्षांपासून चालत आलेली वारीची ही परंपरा यावर्षी विठ्ठलाच्या कृपेने पार पडली. लाखो वारकरी आषाढातल्या काळ्या पांढऱ्या ढगांच्या सोबतीने देहू आळंदीहून पंढरपूरकडे निरंतर चालत असतात व दर्शनाला जातात. आजच्या या पुस्तकाचा मूळ नायक श्रीयुत योगेश गुप्ता. आजचा आधुनिक वारकरीच म्हणता येईल. 44 देश, 4 वर्ष, सायकलवरचा एक अद्वितीय प्रवास. स्नेहा पाटील लिखित बिकमिंग योगी या पुस्तकाच्या अनावरण प्रसंगी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी आपल्याशी ऑनलाईन जोडल्या गेलेल्या सर्व प्रेक्षकांचे देखील खूप स्वागत करते. आजच्या कार्यक्रमाची मंगलमयी सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यासाठी मी प्रवशी शाळांचे अध्यक्ष श्रीयुत रतनलत, उपाध्यक्षा सौ शर्वरीलत, आजचे प्रमुख पाहुणे लेखक व अभिनेते श्रीयुत दीपक करंजेकर, लेखिका अपर्णा वेलणकर, सुप्रसिद्ध आर्किटेक्ट श्रीयुत संजय पाटील, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ विजया पाटील, आजच्या पुस्तकाची लेखिका स्नेहा पाटील व पुस्तकाचे नायक श्रीयुत योगेश गुप्ता, राजहंस प्रकाशनाचे पंकज क्षेम कल्याणी या सर्वांना मंचावर येण्याची विनंती करते. Thank you, everyone.
Let us now have a glimpse of Mr. Yogesh Gupta's incredible journey through a documentary created by Ravi Motion Pictures and directed by architect Jayesh Apte.
بزن بامروم تبارانو پروی پلکای خستا بزن بارون تو میدونی هنوزم یاد اون خستا با این که رفت خوش مردم هزار بارا کنش مردم ولی بازم پشش دامنم فکرش تنها نمیزانم بزن بارون ببارم. Let's have a round of applause, everyone. She is also the vice chairperson of Ravashi Schools. She has displayed her artwork through various exhibitions at national as well as international levels. Her art exhibitions have been instrumental in financially supporting the education and development of rural and underprivileged children in Nashik district. Through her exhibitions, the funds were raised for cancer research and treatment of children at Tata Cancer Memorial Hospital, Mumbai, and also for Divyaj Foundation. Her artwork has been displayed at famous locations like the Bombay House, global headquarters of Tata Group, Hotel Taj Gateway Nashik, Hotel Courtyard by Marriott Nashik, and many more organizations in India as well as in United States, Dubai, Sweden, Finland, and so on and so forth. Sharvari ma'am, I request you to please come up on stage. And I request Vijaya ma'am to kindly felicitate Sharvari ma'am. Thank you, Vijaya ma'am. Sharvari ma'am, I request you to please speak a few words. Thank you, Mona Lisa. खरं म्हणजे ती फिल्म बघितल्यानंतर असा एक मोठा पॉजच आहे बिकॉज एव्हरीवन इज स्टील ॲब्सॉर्बिंग द मूवी and the inspiring journey of Mr. Yogesh Gupta. I think we are a little bit in that trance. But to take it ahead, आजच्या कार्यक्रमासाठी इतके पाहुणे आलेले आहेत. सगळेच ओळखीचे चेहरे दिसत आहेत आणि सगळेच VVIP वाटत आहेत मला तर. इथं सगळे जमलेले सर्व मित्रमंडळ, आप्तेष्ट, आमच्या
प्रवशीचे सदस्य सगळ्यांना माझा नमस्कार. आपण एक फार सुंदर कार्यक्रमासाठी इथं जमलेलो आहोत. ऑफकोर्स द प्रोग्राम इज अनफोल्डिंग स्लोली नाव. द अनवेलिंग ऑफ द बुक ऑफ द जर्नी ऑफ मिस्टर योगेश गुप्ता, written, compiled by our very own Sneha Patil. But before we go any further, मला ना एक हिंदी पिक्चरसारखं करायचं आहे. फ्लॅशबॅकला जायचं आहे. आपण थोड्यात थोड्यात हिंदी पिक्चरला जातो आणि मग फ्लॅशबॅकला जातो ना, तसं मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. आमची म्हणजे माझी सगळ्यात पहिली सरांची भेट, आता एव्हरीवन इज अवेअर अबाउट द रिनाऊंड आर्किटेक्ट संजय पाटील सर, आणि ही इज द हेड ऑफ द पाटील फॅमिली. आणि सगळ्यात पहिल्यांदा मी सरांना भेटले, दॅट वॉज 1 सप्टेंबर 1989. आय डिस्टिंक्टली रिमेंबर द डेट ऑल्सो. तो आमचा फर्स्ट डे होता. सोनी सर पण इथंच आहे, आमचे प्रिन्सिपल. फर्स्ट डे होता ज्या दिवशी सरांची फर्स्ट इयरची फर्स्ट विद्यार्थिनी ऑफ कॉलेज ऑफ आर्किटेक्चर वॉज आय मायसेल्फ, आणि सर होते आर्किटेक्चरल डिझाईनचे प्रोफेसर अँड आय वॉज ए स्टुडंट. त्याच दिवशी माझा नवरा, तेव्हा माझा नवरा नव्हता तो, पण माझा नवरा रतन पण बरोबर होता, तो पण सरांना भेटला. आणि ऑफकोर्स इथे मला एक सुंदर वाक्य आठवतं, कारण सर 5 years ही taught us architectural design, but along with that he taught us about space, proportion, mass, सगळं बिल्डिंग टेक्नॉलॉजी वगैरे एव्हरीथिंग. बट इथे मला एक सोनम वांगचुक, आय एम शुअर ऑल ऑफ यू आर अवेअर अबाउट सोनम वांगचुक. 3 Idiots सगळ्यांनीच बघितलं आहे. हू डझंट नो दॅट पर्सन? तर त्यांचं एक फार सुंदर वाक्य आहे इथं, की नेवर ब्लेम अ चाइल्ड फॉर फॉरगेटिंग लेसन्स. मेक द लेसन्स सो अनफॉरगेटेबल दॅट द चाइल्ड विल नेवर फॉरगेट दॅम. आणि तसं झालं सरांच्या बाबतीत. त्यांनी तेव्हा जे धडे आम्हाला दिले होते अबाउट आर्किटेक्चर, अबाउट इन जनरल रेलेवन्स ऑफ आर्किटेक्चर, अबाउट आर्ट, एव्हरीथिंग, ते अजूनही आम्ही त्याचे धडे तर अजून घेतोच आहोत. पण इवन इन माय आर्ट, आय डोंट प्रॅक्टिस ॲज अन आर्किटेक्ट, आय प्रॅक्टिस ॲज अ आर्टिस्ट. आणि अजूनसुद्धा म्हणजे थोड्यामध्ये सर बिचारे, नोईंग हिम, ही इज व्हेरी फेमस फॉर हिज सिम्प्लिसिटी, पण त्यांना थोड्यात आम्ही फोन करतो. त्यांचा नाही लागला तर वहिनी असतातच, त्यांचा नाही तर आता अनघा, स्नेहा असतात. बट देर आर सो मेनी थिंग्स विच वी लव टू टॉक टू हिम अबाउट. आणि आय थिंक ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. ॲज अ पर्सन आय थिंक दॅट इज व्हॉट इज इम्पॉर्टंट. अर्थात आमचं कॉलेज चालू झालं, लगेच फर्स्ट इयरमध्ये वी हॅड हर ॲन्युअल डे. आणि ॲन्युअल डेला इन वॉक्स विथ सर अ ब्युटिफुल, एलिगंट, व्हेरी सॉफ्ट स्पोकन लेडी, अर्थात विजया वहिनी. अँड वी गॉट इंट्रोड्यूस टू हर. ऑफकोर्स बाय नाव यू मस्ट बी नोईंग दॅट शी इज ॲक्च्युली द बॅकबोन ऑफ द फॅमिली. शी इज अ अमेझिंग कुक. आस्क माय हजबंड रतन, शी इज अ फॅब्युलस कुक. त्यांचं मटण आहे ते विसरतच नाही रतन. प्रत्येक वेळेला एनी मटन कम्स आणि कंपेअर्स तू वहिनींचं त्या दिवशीचं खाल्लं ना ते कसं होतं. शी इज अ अमेझिंग कुक. ऑफकोर्स द एंटायर पाटील फॅमिली इज व्हेरी टॅलेंटेड. Anagha, as we know, is a very renowned architect. And of course, Sneha is very famous for her penmanship. I think we were anticipating, knowing her fabulous skills with the pen, we were anticipating her to come up with the first book much earlier than this. But better late than never, right? So this was our, this was what all family is all about. I'm extremely proud of Anagha and Sneha. I would love to mention it here that they have been the ex-students of our Fravashi Academy, the Trambak Road School. And we are so, Ratan and I are so proud of their accomplishments, of their achievements. And it's such a pleasure to see them in this role now. You know, we had known them as students and now they are here. And so it is something very different and very pleasurable. I should tell you, Sneha, one very important thing over here, that it is the same place in Fravashi International Academy that we had Dr. Raghunath Mashekar sir's book, which was unveiled over here. And very importantly, that was the time
So this was the leapfrogging to pole vaulting. In fact, I think a lot of them were present for the same book. So I think you are carrying it forward, Dr. Raghunath Mashaykar sir, and then Sneha Patil. So it's a real pleasure to see all this happening at this campus. I must tell you one more thing is that कुठल्याही सुंदर क्रिएशनला एक सुंदर जागा पण असावी लागते. आणि तसंच काहीसं आज झालं आहे. किंबहुना मला वाटतं सुंदर क्रिएशनला सुंदर जागा लागतेच. It's a beautiful creation is coming up today. And of course, Fravashi International Academy, a beautiful location. But I must say that this was Ratan's very fond wish that the school, the campus should be utilized for the children, their development, and more so, if some unforgettable moments of our family members' lives are, if it comes to the use of that too, then why not? So I think this was one cherished dream of Ratan. So he is also a very happy person today. Before I, conclude a couple of lines, I would like to put across one thing over here. It's a very famous quote of Plato, and he has said that beginning is the most important thing of any project. So I think, successfully, Sneha, you have done it today, you have showed it today, and I would like to put it like that all our prayers, all our best wishes are always with you. I'm sure slowly you are moving forward from the first maybe to your 100th soon in a few years. So all our prayers and best wishes always for that. We are going to shortly, I'm not going to delve a lot into the book part of it because it is so inspiring. I've read it only once, but believe me, it is the kind of reading which you can go on reading a couple of times, and every time you read it, you're going to gain something more and get inspired more and more. So Mr. Yogesh Gupta, all the best for your journey, and may you have many more such beautiful journeys. May she have many more books like these, the inspiring books which we can, because nowadays there is a very few literature which we can have it across for our children. So this book is one of those. So thank you so much, and thank you so much for giving me a patient hearing. थँक्यू सो मच मॅम. राजहंस प्रकाशन म्हणजे विषयांचे वैविध्य, आशयांची समृद्धी. कोविड काळात नवनवीन पुस्तकांचे प्रकाशन या संस्थेतर्फे केले गेले. 71 वर्षांपासून ही संस्था पुस्तक जगतात अविरत कार्यरत आहे. मी संजय पाटील सरांना विनंती करते की त्यांनी राजहंस प्रकाशनचे पंकज क्षेम कल्याणी यांचा सत्कार करावा. पंकज सर. पंकज सर, मी तुम्हाला 2 शब्द बोलण्याची विनंती करते. आणि त्याचबरोबर पंकज सर आज राजहंस प्रकाशनाचे संपादक डॉक्टर सदानंद बोरसे यांचे मनोगत देखील आपल्यासमोर मांडणार आहेत. नमस्कार. सगळ्यात पहिले योगेश आणि स्नेहा, माझ्या वैयक्तिक तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. योगेशची मुलाखत आपण स्मारकामध्ये ऐकली होती, तेव्हापासून हा विषय खूप जिव्हाळ्याचा झाला होता. आणि ते सगळं स्वप्न फक्त स्नेहाचं किंवा फक्त योगेशचं नव्हतं, तर ते आमच्या सगळ्यांचंच स्वप्न होतं की याचं पुस्तक व्हावं. ते आज होतं आहे, हे खूप आनंददायी गोष्ट आहे. आमचे संपादक आज कार्यक्रमासाठी यायला अपेक्षित होतं, त्यांनी यायची खूप इच्छा होती, पण काही अपरिहार्य कारणामुळे आमचे संपादक डॉक्टर सदानंद बोरसे आज इथे उपस्थित राहू शकले नाहीत. त्याबद्दल त्यांनी संजय पाटील सर, स्नेहा, योगेश, तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक तुमचं म्हणजे क्षमा मागितली आहे. आणि त्यांचं एक मनोगत त्यांनी माझ्याकडे पाठवलं आहे, मी तुम्हाला ते वाचून दाखवतो. मित्रो, प्रत्यक्ष न येता तुम्हा साऱ्यांची अशी पत्रातून भेट घेताना, तुमच्याशी बोलताना खरं म्हणजे मला फार ओशाळवाणं वाटतं आहे. तसं वाटण्याचं एकमेव कारण
म्हणजे आज प्रकाशित होणारं पुस्तक आणि त्या पुस्तकाचा कथानायक योगेश गुप्ता. 4 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीत 44 देशांच्या सीमा पार करत नेदरलँडहून नाशिक गाठणाऱ्या योगेशच्या सफरीचं मिथक मांडणारं हे पुस्तक आणि या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी आपण अवघ्या 200 किलोमीटरवर वसलेल्या पुण्याहून नाशिकला येऊ शकत नाही, ही बाब मला अतिशय लाजवणारी आहे. पण काही वेळा तुमच्या पायातल्या अदृश्य बेड्यांचं ओझं तुम्हाला इंचभरही मोकळीक देत नाही. तुम्ही सर्व सहृदय श्रोते असल्यानं माझी शारीरिक अनुपस्थिती मोठ्या मनानं तुम्ही मला माफ कराल याची मला खात्री आहे. बिकमिंग योगी हे पुस्तक राजहंस प्रकाशनाच्या दृष्टीनं एक आगळं वेगळं पुस्तक आहे. ते अनेकविध कारणांमुळे. सगळ्यात पहिलं ठळक कारण म्हणजे राजहंसच्या व्यासपीठावरून जी अतिशय मोजकी इंग्रजी पुस्तकं प्रकाशित झाली आहेत त्यापैकी हे एक पुस्तक आहे. एखादी दंतकथा वाटेल असं आयुष्य जगलेल्या योगेश गुप्ता नावाच्या अवलियाच्या स्मरण साखळीचं शब्दचित्र म्हणजे हे पुस्तक. या स्मरणसाखळीच्या कड्या कधी जोडताना, कधी तोडताना, कधी एकमेकात गुंतवताना, कधी नुसत्याच शेजारी शेजारी मांडताना वाचकाला अगदी पहिल्या पानापासून जाणवतो तो योगेशचा स्फटिकशुभ्र प्रामाणिकपणा. त्यांच्या संपूर्ण कथनात कुठलाही आव नाही, अभिनिवेश नाही. आपल्या संपूर्ण मानसिक, वैचारिक आणि आध्यात्मिक यात्रेत आपल्या जवळच्या मित्राला सहजगत्या सहभागी करून घ्यावं, इतक्या सहजगत्या ते वाचकांना आपल्या कथनाच्या ओघात समजावून घेतात. कथनाच्या या नितळ पारदर्शीपणामुळे या संपूर्ण यात्रेतील त्यांचे सारे विचारांचे, भावनांचे, कल्पनांचे कल्लोळ रंग आणि जोडीला त्यांचं अंतरंग वाचकापुढे निकोपपणे उलगडत राहतात. गुप्तांच्या व्यक्तिमत्वातील एक अतिशय ठळक गुणविशेष त्यांच्या कथनातून वाचकांच्या समोर येतो. तो म्हणजे आपल्या सहवासात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीबद्दल त्यांना वाटणारा स्नेहभाव. संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाचं ते अगदी सूक्ष्मपणे, जागरूकपणे, डोळसपणे निरीक्षण करतात. पण हे निरीक्षण हे त्या व्यक्तीच्या कठोर मूल्यमापनासाठी नसतं, काही बाबींबद्दलच्या नर्मविनोदी टिप्पण्या याही योगेश गुप्तांनी जाता जाता दिलेल्या कोपरखळ्याच असतात. त्यांच्या संपूर्ण कथनात कुठेही कोणाबद्दलही तुच्छता अथवा तिरस्कार नाही. उलट त्यांनी सांगितल्याप्रमाणे या संपूर्ण प्रवासात मला भेटलेल्या बहुतेक व्यक्तींचा मी आजही संपर्कात आहे आणि त्यातील काहींशी जोडलं गेलेलं नातं तर मैत्रीहूनही घट्ट बांधलं गेलं आहे. काळीज कुरतडणाऱ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपल्या सुरक्षित भोवतालातून सुटका करून घेत एकांतात जाण्याच्या ओढीनं योगेश गुप्तांचा प्रवास सुरू झाला. तरी त्यांची पावलं जणू विश्वबंधुत्वाची आणि प्रेम आणि करुणेची वाट चालत राहिली. अखेर आत्मशोधाच्या मुक्कामी येऊन पोचले. हा सगळा प्रवास सरळसोट सुखाचा नव्हता. कितीतरी वेड्यावाकड्या वाटावळणांनी, काचणाऱ्या काट्याकुट्यांनी, खाचखळगे, खड्डे आणि खाईंनी भरलेला होता. अनेक वासनामय मोहक्षणांनी आणि गुंतवणाऱ्या भावक्षणांनी भारलेला होता. पण एक गोष्ट पक्की आणि नक्की ती म्हणजे या पांथस्थाची नजर आपल्या ध्येयापासून ढळली नाही आणि त्याची पावलं सत्यापासून कधी चळली नाहीत. स्वतःची नजर चुकवावी असं काही त्याच्या हातून घडलंच नाही. आपलं योगेश हे नाव सार्थ करण्यासाठी हा यात्रिक चरैवेती म्हणत चालत राहिला आणि अखेर स्वतःपाशी येऊन स्थिरावला. या पुस्तकाचं आणखी एक ठळक वैशिष्ट्य, कदाचित सर्वात ठळक वैशिष्ट्य म्हणजे योगेश गुप्तांचं हे आत्मकथन शब्दांकित केलं आहे ते स्नेहा पाटील यांनी. आता स्नेहा पाटील आणि त्यांचे वडील संजय पाटील हे दोघेजण योगेश गुप्तांच्या या कहाणीत कसे अवतरले आणि मग योगेशच्या आग्रहामुळे स्नेहा पाटील यांनी या शब्दांकनासाठी जवळजवळ 6 महिने स्वतःला कसं कोंडून घेतलं हे सगळं व किस्सा फिर कभी या प्रकारासाठी राखून ठेवूया.
स्नेहा पाटील यांनी शब्दबद्ध केलेलं हे लेखन वाचताना कुठेही हे योगेश गुप्तांचं नाही असं वाचकाला एकदाही वाटत नाही. स्नेहा हॅज रिअली एंटर्ड विनिथ योगेश स्किन. दुसऱ्या व्यक्तीचे अनुभव, विचार, भावना, त्याचं सगळं आयुष्य जणू काही आपलंच असल्याप्रमाणे कल्पनेत जगायचं आणि मग ते सारं आपल्या शब्दांमध्ये असं बांधायचं की वाचकाला ते आपलं न वाटता त्या दुसऱ्या व्यक्तीच्या लेखणीतून झिरपल्याचा प्रत्यय यावा. हे फार अवघड काम असतं. नुसतंच काम नाही तर ती फार मोठी जबाबदारीही आहे. ही सगळी जबाबदारी स्नेहा पाटील यांनी अतिशय समर्थपणे पेलली. माझ्यातल्या संपादकाला तर काही जागा अशाही जाणवल्या ज्या ठिकाणी स्नेहा पाटील यांनी योगेशच्या काही उणीवाही स्वतःच्या भरीनं भरून काढल्या असाव्यात. मातीच्या गोळ्यांना कलात्मक आकार देण्याचं कौशल्य आत्मसात केलेल्या कलाकार आहेत स्नेहा पाटील. त्यांच्या हातात योगेशच्या अनुभव कथनाचा जडाव लागल्यानंतर त्यांनी अनेक सुघड साहित्यकृती साकारली. साधी, सोपी, अनलंकृत, प्रवाही भाषाशैली वापरल्यामुळे स्नेहा पाटील आपल्या भाषेतूनही योगेशच्या व्यक्तिमत्वाला अधोरेखित करतात. योगेशच्या आशयसंपन्न आत्मकथनाला स्नेहाच्या शैलीसंपन्न लेखनाच्या कोंदणानं आगळं सौंदर्य प्राप्त झालं आहे. प्रकरणाच्या शीर्षकांपासून छोट्या मोठ्या व्यक्तिचित्रणांपर्यंत, खटकेबाज संवादांपासून चिंतनशील स्वगतांपर्यंत सर्व आघाड्यांवर स्नेहाने भाषेचा हा डौल सहजतेनं सांभाळला आहे. या सर्व कामात त्यांना मिकी सुमन ही त्यांची जीवाभावाची मैत्रीण संपादक म्हणून लाभली. त्यांच्याबद्दलची कृतज्ञता दस्तूरखुद्द स्नेहा पाटील यांनीच व्यक्त केली आहे. पुस्तकाचं मुखपृष्ठ म्हणजे त्याचा सर्वप्रथम दिसणारा चेहरा. मुखपृष्ठासंबंधीच्या काही कल्पनांवरून स्नेहा पाटील यांच्याबरोबर माझ्या थोड्याशा किंबहुना बऱ्याचशा गरमागरम चर्चाही झाल्या. पण पुस्तक हातात आल्यानंतर त्यांनी सुचवलेलं आर्य नागरे यांचंच मुखपृष्ठ अधिक अन्वयार्थक असल्याचं मला मान्य करावं लागलं. संहिता लेखकाच्या हातातून दुसऱ्याच्या हाती गेली की ती फक्त त्याची राहत नाही. तसंच हे पुस्तक फक्त योगेश वा स्नेहाचं राहिलं नाही. ते मिकी सुमन, आर्य नागरे यांच्याप्रमाणेच राजहंस प्रकाशन परिवाराचंही झालं. त्यामुळे त्याच्या निर्मितीत आमचे दिलीप माजगावकर, रेखा वहिनी, शिरीष सहस्त्रबुद्धे, तृप्ती देशपांडे, श्री शेवाळकर, सुश्रुत कुलकर्णी आणि संपूर्ण राजहंसी टीमच गुंतली होती. सरतेशेवटी मला 3 व्यक्तींचा आवर्जून उल्लेख करायला हवा. राजहंस प्रकाशनाच्या नाशिक शाखेचे प्रमुख पंकज क्षेमकल्याणी आणि त्यांची पत्नी अपर्णा क्षेमकल्याणी या राजहंसी जोडप्यामुळे पुणे नाशिकमधलं 200 किलोमीटरचं अंतर आम्हाला हाकेच्या अंतरावर असल्यासारखं वाटतं. नाशिकच्या कितीतरी साहित्यकृतींची निगराणी राजहंस प्रकाशनाच्या उद्यानात केली गेली, ती पंकज आणि अपर्णाच्या उत्साही सजगतेमुळे. बिकमिंग योगी राजहंस प्रकाशनाच्या व्यासपीठावरून प्रकाशित होत आहे, त्याची पहिली तुतारी पंकजनं फुंकली होती. आणि लास्ट बट द नॉट लिस्ट व्यक्ती म्हणजे स्नेहाचे बाबा संजय पाटील. संजयराव, सहज पायडल मारत मारत सायकलवरून तैवानसुद्धा गाठणारे तुम्ही. तुमची बरोबरी करण्याचं बळ माझ्या पायात असण्याची शक्यताच नाही. त्यामुळे तुमचं अगत्याचं निमंत्रण नम्रपणे नाकारून मला असं अप्रत्यक्षपणे या कार्यक्रमाला उपस्थित राहावं लागतंय, याबद्दल तुमची अगदी मनापासून माफी मागतो. मात्र या सगळ्या आनंद मेळाव्यात 200 किलोमीटर दूर दक्षिणेकडील दिशेने पुसटशी ऐकू येणारी एक टाळी माझीही असेल आणि तुमच्या कडकडाटात सामील होऊन तीही तुमच्या रंगात रंगलेली असेल. योगेश, स्नेहा आणि त्यांच्या सर्व सुहृदांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक अभिनंदन. धन्यवाद. Thank you, Pankaj sir. And now it's the time to unveil the book, Becoming Yogi. I request all the dignitaries to kindly come on stage and do the honors. Patil sir, Ratan sir, Sharvari ma'am, Vijaya ma'am, Aparna ma'am, Deepak sir, everybody please. Pankaj sir, please join them on the stage. Sneha, and of course Sneha and Mr. Yogesh Gupta too.
I request Vidya ma'am also to please join them on the stage. I request everyone to please launch the book Becoming Yogi. Let's have a round of applause, everyone. And I also request you to please unveil this copy too. Thank you, sir. Thank you so much. Thank you so much, everyone. I request Neha and Mr. Gupta to stay back on stage. मी श्रीयुत अनिल त्रिवेदी सर, आपले माजी मुख्यमंत्र्यांचे स्वीय सचिव यांना विनंती करते की त्यांनी श्रीयुत योगेश गुप्ता व स्नेहा पाटील यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करावे. Thank you, Sneha. Thank you, Mr. Yogesh. And congratulations, Sneha, and best wishes for your literary journey. आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांपैकी एक म्हणजेच लोकमत वृत्तसमूहात फीचर एडिटर म्हणून कार्यरत असणाऱ्या अपर्णा वेलणकर, मराठीतल्या आघाडीच्या लेखिका व अनुवादक म्हणून प्रसिद्ध आहेत. द गॉड ऑफ स्मॉल थिंग्स या अरुंधती रॉय यांच्या जगप्रसिद्ध कादंबरीच्या मराठी अनुवादासाठी साहित्य अकादमीच्या पुरस्काराने सन्मानित झालेल्या अपर्णा वेलणकर यांचे अनुवाद कौशल्य, त्यातील अस्सलतेमुळे सातत्याने वाखाणले गेले आहे. शोभा डे या आंतरराष्ट्रीय ख्यातीप्राप्त लेखिकेला तिच्या मराठी मुळांशी जोडणारे वाचकप्रिय अनुवाद अपर्णा वेलणकर यांनीच केले आहेत. अपर्णा मॅम, मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही मंचावर यावे आणि शर्वरी मॅम, मी तुम्हाला विनंती करते की अपर्णा मॅडमचा सत्कार करावा. थँक्यू शर्वरी मॅम. अपर्णा मॅम, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते 2 शब्द बोलावे. So I request Neha and Mr. Yogesh Gupta to join Aparna ma'am on stage for a dialogue on this book. हॅलो, नमस्कार. आपण आत्ता एक सुंदर फिल्म बघितली आणि जसं शर्वरी मॅडम म्हणाल्या तसं त्या सगळ्या स्पेलमधून आपण अजूनही कदाचित बाहेर आलो नसू. आय वॉन्टेड टू आस्क यू अबाउट द फूड, बिकॉज देर इज लॉट ऑफ फूड इन दॅट फिल्म.
पण ते बघत असताना मला पुस्तकाच्या पलीकडची म्हणजे पुस्तक हे आजच्या संध्याकाळची महत्त्वाचं व्यक्तिमत्व जरी असलं, आमच्या एवढ्याच उंचीचं ते इथे आहे, तरी त्या पुस्तकाला कारणीभूत ठरणारी ही जी 2 तरुण माणसं आहेत, तो पण एक खूप महत्त्वाचा विषय आहे, पुस्तका इतकाच किंवा पुस्तकापेक्षाही जास्ती महत्त्वाचा. त्या पुस्तकाकडे नेण्यासाठी आणि ह्या 2 माणसांकडे नेण्यासाठी मी एका प्रतिमेचा विचार करत होते की कुठून अशी कुठची खिडकी आहे की ती उघडली तर ह्या 2 लोकांच्या आयुष्यात उतरता येईल. तुम्हाला आठवत असेल तर कबुतरांची खुराडी असतात ना, किंवा ज्याला मराठीत पिजन होल्स म्हणतात, ती आठवतात का? डोळ्यासमोर येतात का तुमच्या? पिजन होल्स म्हणतात ना मराठीत आजकाल. पण पिजन होल हे खूप जुनं झालं. जरा आधुनिक उपमा वापरायची तर आयकियाचे बॉक्स येतात पहा, वेगवेगळ्या आकाराचे आयकियाचे बॉक्स. दे आर व्हेरी इन अलीकडे. ते बॉक्स आर ऑफ व्हेरियस सायझेस आणि आयकिया ॲडव्हर्टायझेस देम ॲज अ फ्रीडम टू द युजर. लाईक तुम्हाला छोटा हवा छोटा करा, मोठा हवा मोठा करा, कापायला हवा वरून कापा, तुमचं कपाट छोटं आहे छोटा बॉक्स वापरा, मोठा आहे त्याच्यावरती एक बॉक्स चढवा. So you are free to create your own box. You're free to permutation and combinations करून तुमचे वेगवेगळे बॉक्स बनवा. So you know you are kind of a master of or boss of your box. But ultimately it's a box. आणि त्या बॉक्सची खेळत असतानाचं जे फ्रीडम आहे ते आयकिया मार्केट करत आहे. आणि वी आर ऑल हॅपी विथ द फ्रीडम thinking that we are the boss of our own boxes. काही नेमकेच लोक असे असतात who feel that box is not my life. They refuse to live in the box. आणि नव्या काळामध्ये नव्या पिढीमध्ये अशी हिम्मत करणारे आणि बॉक्सच्या ज्या 4 आणि 4 8 मिती असतात त्या मिती बाजूला काढून बाहेर पडण्याची धडपड करणारे. आय एम नॉट सेईंग बाहेर पडलेले, आय एम सेईंग दॅट ट्राईंग टू ब्रेक द बॉक्स अँड नॉट क्रिएटिंग अनादर बॉक्स लाईक आयकिया बॉक्स. अशी ही 2 माणसं आहेत आणि त्या दोघांचं मिळून हे एक पुस्तक आहे. मी आज प्रयत्न असा करणार आहे तुमच्या सगळ्यांसाठी की ह्या पुस्तकाबरोबरच विल जस्ट ट्राय टू गेट इन टू देअर लाईव्स, गेट इन टू देअर थॉट प्रोसेस and get into what they really think and get into how they are able to break the box and not become the boss of the box. To start with Yogesh first. हे तर आपण थोडं इंग्लिश मराठी हिंदी असं करू. यार ओके विथ मराठी और तुला कळतं ना मराठी? कळतं, व्हेरी गुड. सो तुमच्या हातात हे पुस्तक नसेल म्हणून मी हा छोटा इंट्रो वाचून दाखवते सो दॅट यू वुड नो व्हॉट योगेश ॲक्च्युली इज. ऑन द सर्फेस योगेश गुप्ता हॅड इट ऑल. अ सक्सेसफुल करियर ॲज अ petrochemical engineer at Shell in the Netherlands, an adorable French girlfriend, and a cozy home they had built together. But Yogesh wasn't happy and his mind was cluttered with existential doubts. When the noise in his head became unbearably loud, he took a sabbatical and escaped to Nepal, where while trekking to the Everest base camp, he discovered the joys of solitude, whereas months later in Vietnam, he found meaning in doing nothing. By the end of his first sabbatical, Yogesh had tested blood and wanted to a deeper peek into his mind, and so a second sabbatical happened. When he zoomed across Central and South America on a motorbike. It was then, while volunteering in an orphanage in Peru, and that he finally started finding the answers to his fears and doubts. Yogesh discovered what he truly wanted, and a fancy job did not even make it to the bottom of his list. He packed his bags and left the Netherlands for home, to India, on a bicycle. This long two-wheeled journey eventually brought him home to himself, Yogi. This is Yogesh Gupta for you, as Sneha calls him, Yogi. So Yogesh,
44 countries, 4 years, some amazing girlfriends, some tragic heartbreaks on the way, then some serene healing, then some innumerable friendship that you made throughout this journey, and lots of food. And of course, moments of solitude. You finally came home. Are you really home now? मराठीमध्ये चालेल? अच्छा, अरे वा, मला असं वाटलं तुला मराठी अजिबातच येत नाही. तर घरी येणं म्हणजे सगळेच लोक ॲक्च्युली या जर्नीमधून जात आहेत. आता इथे जितके पण उपस्थित आहेत सगळ्यांची आतमध्ये काय ना काय जर्नी सुरू आहेत. तर असं नाही की मी एकटंच काहीतरी केलं आणि त्याचं काय वेगळं झालं. पण आपण अजून फ्री नाही झालो आहे. तर ती फ्रीडम जे आपण म्हणत होतो तो शब्द जो आहे फ्रीडम, तो जेव्हा आपण त्या खिडकीच्या बाहेर बघणं आपल्याला म्हणजे पॉसिबल होतो की आपण बसलो आहे खिडकीच्यासाठी भांडतो आणि ॲक्च्युली बाहेर बघू शकतो. मी खरं फ्रीडम एक्सपिरियन्स करतायत. तर घरी येणं किंवा स्वतःला भेटणं हा तेव्हा होतो जेव्हा तो कार्य आपण करू शकतो. आणि असं नाही की तो सतत राहणार. त्याच्यासाठी कंटिन्युअसली तुम्हाला स्ट्रगल करावा लागणार. कारण एक्सटर्नली तुम्हाला दुसऱ्या विचारांचे लोक जे मेजॉरिटीमध्ये असतील ते तुम्हाला परत खेचतील. तर त्याचं एक बॅलन्स क्रिएट करणं आणि स्वतःची ती फ्रीडम मेंटेन करून ठेवणं, तो म्हणजे एक कंटिन्यूस प्रोसेस आहे. तो एंड नाही होत. पण तू ज्याच्यासाठी म्हणून ह्या प्रवासाला निघालास आणि तू 2-3 टप्प्यात हे वेगवेगळे प्रवास केलेस. म्हणजे इट्स नॉट लाईक तू एकच प्रवास केलास आणि देन यू स्टॉप. यू हॅव बीन डुईंग दिस फॉर क्वाईट अ लॉंग. तर तुला असं वाटतं का तू सतत ह्या पुस्तकात एक टर्म वापरली तर those questions in your head, that noise, that unbearable noise in your head, तर तो त्रासदायक आवाज आणि ते प्रश्न संपतात का फक्त बदलतात? नक्की काय होतं? तर तो जो फ्रीडमचा भाग आहे तो फ्रीडम राहत नाही. कारण खूप सारे उगच थॉट्स आपल्या डोक्यात असतात किंवा फिअर्स असतात, वेगवेगळ्या टाईपचे ॲस्पिरेशन्स असतात. कोणी सांगितलेलं किंवा सोसायटीने मांडलेलं एक जगण्याची एक पद्धत, ती आपण कंटिन्युअसली असं एक प्रेशर असतो त्याचा की हे फॉलो करायचं आहे, दिस इज द नॉर्म. तर त्याला आधी डोक्यातून काढणं, त्याचा इम्पॉर्टन्स काढणं आणि मग जे डोक्यात सगळे जे थॉट्स असतात ते एका पॉईंटला निघून जातात. तर हळूहळू जर्नीमध्ये प्रश्न चेंज होत जातात. तर आधी माझ्या डोक्यात होतं की मला अस्वस्थ का वाटतं इतकं, म्हणजे माझ्याकडे सगळं आहे पण तरी अस्वस्थ वाटतं आहे, तर हे का. तर त्याचं फक्त शोध घेण्यासाठी म्हणजे त्याला जास्त इम्पॉर्टन्स दिला की हे का, म्हणजे असं का. अँड इतके वर्षच म्हणजे हे जो प्रोसेस आहे मी सगळ्यांसारखं फॉलो करतो आहे. पण तरी मी सगळं केलं आहे, सगळ्यांसारखं सगळं केलं आहे, पण तरी माझ्या डोक्यात एक अस्वस्थपणा आहे. तर त्याला जेव्हा मी एक सांगितलं की आता हे आपल्याला सॉल्व करायचंच आहे, तर मग त्या एका थॉटनी म्हणजे सुरू झाली ती जर्नी. आणि मग नंतर झालं की ते कन्वर्ट झालं प्रश्न की मी कोण आहे, माझी चॉईसेस काय होते. जे आत्तापर्यंत मी जितके पण गोष्टी केले ते माझं सिलेक्शन होतं. जे आपल्याला सांगतात की तुम्ही चूज करा सायन्स, आर्ट्स, कॉमर्स, ते एक सिलेक्शन झालं. पण खरी माझी चॉईस काय, तर ते एक प्रश्न. मग त्याच्यामधून की मी कोण आहे, आणि मग हळूहळू असतं की हे जग काय आहे. अँड देन यू स्लोली तो प्रश्न चेंज होत जातो. अँड ॲट अ पॉईंट तुम्हाला आन्सर नाही भेटत, पण हे कळतं की तुम्हाला नाही माहिती आहे, म्हणजे आय डोंट नो हा क्लिअर होऊन जातो. जे आधी मी जगत होते की मला माहिती आहे,
ते एक तो जो भाग होता तो एकदम क्लिअर होऊन जातो की And- मला ॲक्च्युली नाही माहिती. अँड इज दॅट अ जॉय वेन यू फाइंड आउट दॅट आय जस्ट डोंट नो? ते एक्सेप्ट करणं की मला नाही माहिती, देन तुम्ही एकदम फ्री होऊन जातात की तुम्हाला यू नो वेन यू नो यू आर द फर्स्ट पर्सन स्पीकिंग Yeah. इन फ्रंट, बट वेन यू डोंट नो यू आर लिसनिंग, या तर तुम्ही एक प्रेक्षक बनून जातात आणि देन एव्हरीथिंग इज टीचिंग यू की काय चुकीचं काय बरोबर, अँड देन इट इज अप टू यू हाऊ यू डिफरन्शिएट की डू आय वॉन्ट टू टेक दिस, डू आय वॉन्ट टू कीप इट असाइड. स्नेहा, आत्ता योगेशने बोलताना 2 शब्द वापरले, सिलेक्शन अँड चॉईस. तो सिलेक्शनमधून आधी गेला आणि देन ही ट्राय टू एक्सरसाइज ही चॉईस, जे त्याला आधीच्या प्रोसेसमध्ये मिळालं नव्हतं. बट आय गेस यू आर अ रिबेल फ्रॉम द चाइल्डहुड. तुला सिलेक्शनपेक्षा तुझे चॉईसेस सतत महत्त्वाचे वाटत राहिले. आणि स्नेहाबद्दल सांगायला हरकत नाही, पण स्नेहा इज अ फायनान्शियल ॲनालिस्ट म्हणून तिने ब्रिस्टलमध्ये जाऊन ती शिकली. त्याच्यानंतर बरेच प्रयत्न करून वेगवेगळे चॉईसेस घेऊन ती तिथे जाऊन शिकली. त्याच्यानंतर फायनान्शियल ॲनालिस्ट म्हणून तिने बऱ्याच मोठ्या कंपन्यांमध्ये काम केलं. आणि वन फाईन मॉर्निंग शी वॉज टेलिंग मी दॅट शी स्टार्टेड शूटिंग ऑफ दॅट कोल्ड ईमेल्स टू सो मेनी ट्रॅव्हल कंपनीज. आणि तू असं म्हणालीस की मी आता जे करते त्याचा मला कंटाळा आला आहे, आय जस्ट वॉन्ट टू गो आउट अँड ट्रॅव्हल अँड राईट अबाउट इट. हा जो तुझा प्रवास होता, ज्या प्रवासाने तुला योगीच्या कहाणीकडे नेलं, तो सुरुवातीचा तुझा प्रवास कसा होता? म्हणजे वाय यू शूट आउट ऑल दोज कोल्ड ईमेल्स? So I think Yogi आणि माझ्यामध्ये there's something that is common is that, and you know we discussed about this, की when you don't know, when you're confused like he was, जेव्हा तुम्ही कन्फ्युज्ड असतात तेव्हा there is a lot of pressure put by society on us की you have to make some choice. पण यू डोंट नो, तुम्हाला जे ऑप्शन्स दिले आहेत, इट्स लाईक तुम्ही एक्झाम पेपर देत आहेत, यू मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहेत अँड यू हॅव गिवन 4 ऑप्शन्स अँड यू आर नॉट शुअर ऑफ एनी वन ऑफ देम. So then how do you decide that A is the right answer or B is the right answer? So the way I think Yogesh and me, both of us, we figure it out is that, okay, A seems like an interesting option. Hela apan try karu. If it doesn't work, then we know it's not going to work. So the way Yogesh and I think, correct me if I'm wrong, but the way we work is we figure out what we definitely don't want. And then somewhere we'll figure out ki along the way ki acha हे मला पाहिजे असं. पण योगेशच्या कहाणीकडे तू एक व्यक्ती म्हणून आकर्षित होणं हे ऑब्व्हियस आहे, कारण त्यांनी ज्या पद्धतीचे अनुभव घेतले त्या पद्धतीचे अनुभव घेऊन बघणं हे अनेक लोकांचं स्वप्न असू शकतं. पण व्हेरी फ्यू हॅव मे बी द रिसोर्सेस किंवा तिची शक्यता त्या पद्धतीचे अनुभव घेऊन बघण्याची. पण तू एक लेखक म्हणून पण या कहाणीकडे ओढली गेलीस, ते कसं झालं आणि व्हॉट वॉज युअर प्रोसेस ॲज अ रायटर ऑफ दिस बुक? आय थिंक तू मुळात त्याला भेटलीस कधी तिथून? मी त्याला भेटली म्हणजे ही केम होम. आय मीन एनीबडी हू नोज माय फादर नोज की ते असं कधीतरी कोणाला तरी घरी घेऊन येतात, हे मला हा भेटलाय, लेट्स कॉल हिम होम. सो दॅट्स हाव योगेश केम होम. आणि इट वॉज असंच जुलैमध्येच आय थिंक ही केम. ही हॅड जस्ट फिनिश्ड हिज जर्नी आणि दॅट्स हाव वी मेट आणि दॅट्स हाव वी स्टार्टेड टॉकिंग. आणि वेन आय मेट हिम, मी असं आय वॉज द हेड ऑफ कॉन्टेंट एट अ ट्रॅव्हल स्टार्टअप आणि मी अशी ओव्हरवर्कड होती अँड दॅट्स हाऊ वी कनेक्टेड. कारण की ही टोल्ड मी की तो कसा त्याच्या जॉबमध्ये ओव्हरवर्कड होता आणि आय टोल्ड हिम हाऊ ओव्हरवर्कड आय वॉज आणि दॅट वॉज काइंड ऑफ हाऊ वी कनेक्टेड. बट तुझ्या प्रोसेसविषयी सांग, कारण ती प्रोसेस खूप इंटरेस्टिंग होती की काय पद्धतीने तू त्याचे अनुभव घेतलेस. कारण आत्ता बोरसे सरांच्या पत्रामध्ये पण त्यांनी तपशीलवार लिहिलं आहे आणि कोणाही एका संपादकाने आणि विशेष करून सदानंद बोरसेंसारख्या अत्यंत विचक्षण संपादकांनी असं म्हणणं की कुठेही तू सांगतेस गोष्ट असं वाटत नाही, ती योगेशचीच गोष्ट आहे आणि ती योगेशचीच गोष्ट राहते फायनली. तर त्या पुस्तकाकडे यायच्या आधी मला योगेशला पण एक असं विचारायचं आहे की योगेश, जे तुझ्या डोक्यात होतं, म्हणजे शी ॲक्च्युली लाईक प्लक्ड युअर हार्ट प्रॉबेबली अँड पुट इट इन अ बुक ह्या फॉर्मॅटमध्ये. जेव्हा तुला हे पुस्तक तू बघितलंस, हातात घेतलंस आणि यू रेड थ्रू ऑल युअर जर्नी वन्स अगेन, ह्या पुस्तकाबद्दल तुला काय वाटलं? कारण इतकं त्याच्यामध्ये टाईम गेला होता, तर मी काही प्रोजेक्ट्समध्ये
आपलं आपलं एक म्हणजे वेगळं एक थॉट प्रोसेस सुरू झाला होता. आणि त्याच्यात जेव्हा ही बुक समोर आली तर मला असं वाटलं की खूप असे डिटेल्स होते जे मी विसरून गेलो होतो. आणि ती शी रिमेंबर्स दॅम अँड शी हॅज म्हणजे ते जे फ्लो आहे पूर्ण पुस्तकाचं तिने इतका म्हणजे त्याला एंगेजिंग ठेवलं आहे की म्हणजे मला पण असं वाटत होतं अरे हे ॲक्च्युली आता वाचून असं मजा येते की अरे हां आपण हे असं केलं. तर तर मला आतून असं वाटलं की शी हॅज अंडरस्टूड जे छोटे छोटे त्याच्यामधले डिटेल्स आहेत त्यावेळी मी ॲक्च्युली काय विचार करतो आहे किंवा काय आतून काय चाललं आहे. सो शी वेंट इन टू दॅट. सो शी हॅड बिकम लाईक अ क्लोन टू से इट. ॲक्च्युली इट्स अ राईट वर्ड. यू हॅव बिकम अ क्लोन टू से अँड राईट ही स्टोरी. ही जी सगळी स्टोरी आहे या पुस्तकामध्ये ही दोन म्हणजे देर आर मेनी लेवल्स बट देर आर टू मेजर लेवल्स. एक म्हणजे तू डिटेलिंग करतेस त्याचं कोणत्या देशातून तो कुठे गेला, मग त्याला कोण भेटलं, मग वाटेत काय झालं, काय अनुभव आले आणि हाऊ ही एंड अप गिविंग आय मीन एंटरिंग इन टू अनदर कंट्री. हे सगळं एका बाजूला चालतं. पण ॲट दी सेम टाईम ऑन द पॅरलल लेवल यू ट्राय अँड ॲनालाइज हिज माइंड, व्हॉट इज गोईंग थ्रू हिज माइंड. तर त्याचे डिटेल्स घेणं हे सोपं आहे, पण वाईल गोईंग थ्रू दॅट जर्नी इट वॉज नॉट ओनली अ जर्नी ऑफ मेनी कंट्रीज, इट वॉज अ जर्नी ऑफ हिज लाईफ, अ जर्नी ऑफ व्हॉट इज प्रोसेस वॉज. तर त्याच्यामुळे हे दोन्ही लेवलवरती काम करताना तू कसं काम केलंस आणि डिटेलिंग घेताना हाऊ यू लाईक त्याच्या मनात त्यावेळेला काय चाललं होतं हे काढून घेण्यासाठी त्याच्याकडून एक स्पेशल स्किल लागतं कुठच्याही रायटरला. अँड बिंग अ फर्स्ट टाईम आय मीन इट डझंट फील लाईक इट्स युअर फर्स्ट वर्क ऑब्वियसली, बट हे तू कसं केलंस या प्रोसेसविषयी पण थोडं सांग. सो जेव्हा योगेशची स्टोरी आपण ऐकतो तेव्हा त्याच्याकडे आपण खूप असं ट्रॅव्हलॉग म्हणून बघतो की हे एक ट्रॅव्हल जर्नी आहे. पण इट्स ओनली जेव्हा तुम्ही त्याच्याबरोबर खूप वेळ गप्पा मारतात तेव्हा यू रिअलाइज की हे ट्रॅव्हलॉग नाही आहे. दिस इज नॉट अ फिजिकल जर्नी. तो फिजिकली तो गेला असेल 44 देशांमध्ये, पण इट इज ॲक्च्युली अन इमोशनल जर्नी. आणि सो आय हॅड टू रिअली थिंक अ लॉट की इफ आय हॅव टू राईट दिस बुक तर हे एक ट्रॅव्हलॉग आहे, एक ट्रॅव्हलचं वर्णन आहे का हे एक मेमोआर आहे, म्हणजे ऑटोबायोग्राफी इन अ वे बट फॉर अ शॉर्ट पिरियड. सो आय डिसाइडेड दॅट इट्स अ मेमोआर. इट्स नॉट जस्ट अ ट्रॅव्हल जर्नी, कारण की ती त्याची इमोशनल जर्नी शिवाय ते पुस्तक होऊ नाही शकत. आणि जेव्हा मी इनिशियली योगेशला भेटली तेव्हा ही इज सो हंबल. तो इतका डाऊन टू अर्थ आहे की त्याला असं वाटतं हां ठीक आहे ना, इट्स ओके, चढलो एव्हरेस्ट, बिग डील, हां ठीक आहे ना, उचलली सायकल, चाललो मी. सो ही डझंट रिअलाइज की त्याचं किती मॉन्युमेंटल फीट त्यांनी अचीव केलं आहे. अँड सो वेन आय आस्क्ड हिम अबाउट हिज जर्नी, आमचं मी 6 महिने वी स्पोक अबाउट बिफोर रायटिंग दिस बुक, वी स्पोक फॉर 6 months. माझ्याकडे 90 तासाचं रेकॉर्डिंग आहे ह्याच्यासोबत. सो मी 90 तास त्याला टॉर्चर केलं आहे. मी त्याला 3rd डिग्री पनिशमेंटच चालायची आमची ग्वांटनामो बेमध्ये. तेव्हा मी त्याला जेव्हा फर्स्ट 1 तासमध्ये जेव्हा बोललो आम्ही तेव्हा तो मला त्यांनी जे काही डिस्क्रिप्शन दिलं तर मला वाटलं हे तर मी आपल्याला पण असं सांगितलं होतं की दिस कॅन फिट इन टू अ पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन ऑफ 4 slides. जर्नी 1, जर्नी 2, जर्नी 3, जर्नी 4 झालं, फिनिश, डन. अँड आय रिअलाइज दॅट इट्स नॉट सो सिम्पल जेवढं त्याला मी वाटतंय फॉर पीपल लाईक अस who are never going to pick up a cycle and travel across the world. So then I sat with him for 90 hours आणि मी त्याला असं खूप इरिटेट करून विचारायची, बरं तू मला तुझ्या चाइल्डहुड बद्दल सांग. तू 5 वर्षाचा असताना काय केलं, मग तू शाळेत काय केलं, तुझा पहिला क्रश कोण होता, तुझं 10th मध्ये तुला किती मार्क्स मिळाले, तुला इंजिनियर का बनायचं होतं. असे खूप अनोइंग प्रश्न मी त्याला विचारले. आणि हा कॉन्व्हर्सेशन स्टार्टेड त्याला मी 4 कॅटेगरीजमध्ये डिवाइड केलेलं की योगेशचं चाइल्डहुड, त्याचं एज्युकेशन, त्याची लव्ह लाईफ आणि त्याचे जनरल एक्सपिरियन्सेस विथ लाईफ, विथ फ्रेंडशिप आणि असं. तर इट स्टार्टेड लाईक दॅट अँड देन वी स्टार्टेड स्पीकिंग अबाउट हिज ट्रॅव्हल्स. पण तरी एक गंमत अशी आहे की तू खूप अतिशय खुबीनी म्हणजे इट्स अ फीट ऑफ अन अकम्प्लिश्ड रायटर आय मस्ट से
की छोटे छोटे प्रसंग तिने इतक्या खुबीने वापरले आहेत जस्ट टू फोकस अँड शोकेस हिज इमोशनल जर्नी. म्हणजे लाईक एक क्रेडिट कार्ड जे तो आणि त्याची गर्लफ्रेंड जॉईंट अकाउंटचं क्रेडिट कार्ड वापरतात थ्रू आउट देअर जर्नी, अँड यू यूज दॅट क्रेडिट कार्ड टू शो देअर जर्नी डाऊनवर्ड्स इन देअर रिलेशनशिप्स. किंवा इवन एखादं नोटिफिकेशन SMS येतो आणि एखादं नोटिफिकेशन, किंवा जस्ट अ रँडम पर्सन इन अ रँडम हॉटेल इन अ रँडम प्लेस, तो असा ब्रेकफास्टच्या वेळेला काहीतरी बोलतो आणि ती सगळी स्टोरी एकदम वेगळीच होऊन जाते. सो हे तू कसं केलंस? म्हणजे मला स्वतःलाही उत्सुकता आहे की हे असे पेरणं आहे ना छोटं छोटं, ते प्रसंग, ते छोटे छोटे, म्हणजे मला तर असं वाटतं की त्याच्यात इतकी माणसं आहेत. म्हणजे राईट फ्रॉम दॅट प्रिन्स ऑफ नेपाळ टू ताशी, होम गोइंग टू टॉक अबाउट मोर, किंवा एलेना, त्याला भेटणारे मित्रमैत्रिणी जे आपल्या फोटोमध्ये बघितले, हे सगळे त्याचे मित्रमैत्रिणी ह्या पुस्तकाचा एक भाग आहेत. आणि गंमत म्हणजे त्यातलं प्रत्येकजण त्याला काहीतरी असं सांगतोय, ओवर आपण जनरल रँडम कॉन्व्हर्सेशन, आणि इट पिक्सअप इन हिज स्टोरी. हे फार इंटरेस्टिंग आहे. इट्स लाईक अ स्क्रीन प्ले ऑफ अ मूवी. हे तू कसं केलंस हे तू मला सांग. So I think two of my friends are over here who come from Bombay, Ashwin and Siddharth. I don't know where they are, but the three of us we work in this company called Khaki, Khaki Tours, आणि आम्ही मुंबईमध्ये हेरिटेज वॉक्स कंडक्ट करतो. And Khaki-मध्ये you don't just get selected. There is a very grueling process in which they train you, then they test you, and if you pass it, then you are eligible to become a host. And when we were doing this training, one entire session is dedicated to storytelling. How do you tell a story? And that thing I think has really helped me in life. And of course, generally, लहानपणापासून मी पुस्तकं वगैरे वाचली, पण I think Khaki was a turning point for me. कारण की तिथे तुम्हाला रिअली स्टोरी टेलिंग शिकवतात. आणि ॲज अ प्राऊड Khaki मेंबर आय विल से की तुम्ही कधी मुंबईला गेला तर प्लीज डू अ वॉक विथ Khaki हेरिटेज टूर्स, बिकॉज देन यू विल नो की हाऊ डू यू मेक बोरिंग हिस्ट्री इंटरेस्टिंग फॉर पीपल. And so that is, I think that really helped to experience. तरी पण म्हणजे आय एम अगेन आस्किंग यू द क्वेश्चन, कारण आय एम शुअर बरेच लोकांना ह्या प्रोसेसबद्दल इंटरेस्ट असेल जो मला आहे आत्ता, की म्हणजे ते सगळे अनेक्डोट्स त्याच्याकडून काढून घेणं, जे तू मगाशी म्हणालस की ही इज अ मॅन ऑफ फ्यू वर्ड, तो असं अदरवाईज ते खूप नुसतं जर्नलिंग झालं असतं. इट्स नॉट अ जर्नल, इट्स काइंड ऑफ अ मूवी, इट्स काइंड ऑफ अ कादंबरी असल्यासारखं ते जे एक आहे. त्याच्यामुळे त्याच्यात त्याला भेटलेले मित्र हे सगळं त्याच्याकडून काढून घेणं आणि देन विविंग अ स्टोरी ऑफ अ लाईफ. तर त्याचं जे आर्किटेक्चर आहे, म्हणजे आता संजय पाटलांचा कार्यक्रम आहे म्हटल्यावरती आर्किटेक्चर हा शब्द तर यायला पाहिजे. सो एक सांगायला पाहिजे, मी म्हटलं की ह्या मुलीला मी नुसती अशी भेटले होते, पण तिच्याशी अशी माझी मैत्री नव्हती. सो आय टोल्ड हिम की तुम्ही मला कॉफी प्यायला बोलवा तुमच्या ऑफिसमध्ये, छान ऑफिसमध्ये, आणि आम्ही गप्पा मारू. तर मी गप्पा मारत होतो, तर मी तिला पहिला प्रश्न असा विचारला की पण तू संजय पाटलांची मुलगी असून तू आर्किटेक्ट कशी नाही झालीस, असा मला एक डम प्रश्न होता, तो मी तिला विचारला. तर ती मला म्हणाली, तर तिचं उत्तर मीच देते. ती मला म्हणाली की एक स्टोरी आहे, ती म्हणाली जी मी सगळ्यांना सांगते, कारण हा प्रश्न मला खूप लोक विचारतात. एक अत्यंत अल्कोहोलिक बाप असतो, दारुडा, आणि त्याला 2 मुलं असतात. अनघा कुठे गेली? तर त्याला 2 मुलं असतात आणि त्याच्यातलं एक अतिशय टीटोटलर असतो आणि एक पूर्ण दारुडा होतो. तर ते टीटोटलर मुलाला लोक विचारतात की तुझा बाप एवढा दारुडा आहे, तू कसा काय असा टीटोटलर राहिलास? तर तो म्हणतो की बिकॉज ही इज दारुडा मी नाही प्यालो, आणि दुसरा मुलगा म्हणतो की बिकॉज ही इज दारुडा आय बिकम दारुडा. म्हणजे ते जे कॉम्बिनेशन आहे ना, त्याच्यामुळे ह्या मुलीचा जो स्वतःचा जो प्रवास आहे, आय गेस मी सेकंड हाफमध्ये त्याच्याविषयी बोलणार होते, पण मी आत्ताच मला सांगण्याचा मोह होतो आहे की लहानपणी तिला कोणीतरी असं विचारलं की तू खूप सारखे तुझे विचार बदलतेस, म्हणजे सतत बदलत असतेस, आत्ताचं मत तुझं उद्या राहत नाही, आत्ता चॉईस तुझा उद्या नाही आहे. सो युअर अ फिकल पर्सन, यू चेंज युअर माइंड क्वाईट ऑफन. तेव्हा ही मुलगी त्या प्रश्न विचारणाऱ्याला असं म्हणाले की येस आय चेंज माय माइंड क्वाईट ऑफन बिकॉज आय हॅव वन. सो how this courageous mind grown into स्नेहा पाटील, ह्याच्याही बद्दल थोडंसं. No idea. I think it is by accident. So probably I think I was
probably an annoying child कारण की I questioned everything. Yeah. Everything. So I म्हणजे माझी आजी इथे बसली म्हणून मला सांगायची होते मला नॉनव्हेज प्रचंड आवडतं मी खूप नॉनव्हेज खाते आय लव्ह टू ईट नॉनव्हेज आय लव्ह टू कुक नॉनव्हेज तर लहानपणी जेव्हा कधी गणपती असायचा तर अजूनही माझी आजी 10 दिवस गणपतीचे नॉनव्हेज नाही खायचं नाही घरात खायचं. आणायचं नाही आणि फॉर मी इट्स लाईक पण का तुम्ही दिला असेल पण का मला तो रिझन सांग नाही पण असं आपल्या शास्त्रांमध्ये लिहिलंय पण का कुठे लिहिलंय दाखव मला तो सो आय केप क्वेश्चनिंग ते मी इतकापर्यंत क्वेश्चन केलं की मी डीएन झाचं तर मिथ ऑफ द होली काव पर्यंत सो मी तिला खूप क्वेश्चन केलं मग ती म्हणाली नाही पण गणपती व्हेजिटेरियन असतो असं असतं मी तिला म्हणाली पण गणपती कसं काय व्हेजिटेरियन आहे तो तर कैलासवरती खातो मग कैलास तिबेट मध्ये आहे पण तिबेटियन माणूस हा व्हेजिटेरियन कस काय असू शकतो आणि त्याला तिबेटमध्ये त्याला मोदक कस काय आवडतं त्याला तिथे खोबरं कुठून मिळतं मग देयर इज अ हायर चान्स की गणपतीला पोर्क मोमोज जास्त आवडतात कुकडीच्या मोदकापेक्षा तो हे असे सगळे क्वेश्चनिंग मी खूप लहानपणापासून केलं पण असं असल्यामुळे तुला घरातल्यांनी बाहेर हाकलून दिलं आणि मग तू मुंबईला गेलीस असं झालं का? आय थिंक त्यांनी गिव्ह अप मारला आफ्टर सम पॉइंट But you told me that Mumbai has a huge influence on who you are. Yeah. And it is difficult to influence a person like you. So just tell all of us about that influence. What Mumbai actually taught you? आय थिंक की ॲट दी एज ऑफ 15 सगळ्या पोरांनी घराच्या बाहेर पडायला पाहिजे अँड इफ दे आर नॉट मुव्हिंग आउट देअर पेरेंट्स शुड किक दम आउट दिस इज माय व्हेरी स्ट्रॉंग ओपिनियन आणि आय थिंक देर इज अ बिग ॲडव्हान्टेज तुम्ही जर इंडियामध्ये असाल तर तुम्ही डेफिनेटली देर आर 2 cities यू मस्ट लिव्ह इन इट्स आयदर मुंबई ऑर दिल्ली आणि एस्पेशली इफ यू कम फ्रॉम अ स्मॉल सिटी लाईक नाशिक कारण की वेन यू गो टू अ प्लेस लाईक मुंबई और दिल्ली आणि वेन यू आर कमिंग फ्रॉम अ स्मॉल सिटी सी इफ आय हॅव अ लॉट ऑफ फ्रेंड्स हू आर फ्रॉम मुंबई पण वॉट हॅपन्स इज ती घर की मुलगी दाल बराबर होते सो पीपल हू आर बॉर्न अँड ब्रॉट अप इन मुंबई दे डोंट रिअलाइज वॉट दे हॅव सो somebody who is going to a Bombay or Delhi outside from a small city त्यांना जस्ट असं जे काय मिळेल ते ग्रॅब करायचं असतं आणि मुंबई अँड दिल्ली आर द ओनली 2 cities इन इंडिया की ते तुम्हाला असं प्लॅटरवरती दे ऑफर यू एव्हरीथिंग ओके वॉट डू यू लाईक फूड युअर ईट वॉट यू लाईक टू लिसन टू म्युझिक अटेंड दिस कॉन्सर्ट यू लाईक टू वॉच अ प्ले ओके गो टू NCPA सो देर आर जस्ट सो मेनी ऑप्शन्स यू वॉन्ट टू लर्न अ लँग्वेज गो हिअर so everything is offered to you on a platter and I was so excited after going to Mumbai ki I did it all. I did it all. I was learning French and German simultaneously. I was learning to play the violin. Everything. I was watching plays. मी कॉलेज बंक करून स्टर्लिंगमध्ये 90 रुपीजच्या स्टुडंट शोजने मूवीज पाहिजे आणि सगळे पिक्चर म्हणजे गॉड टू सी ग्रेट हो टाईपपासूनचे सगळे पिक्चर मी पाहिलेत बिकॉज you never get this opportunity elsewhere where there is so much art and culture around you. So I just grabbed it and that really helped me form my worldview. मला असं वाटतं की तू खूप लहान वयात अत्यंत तरुण वयामध्ये तू जे बॅकपॅकिंग केलंस युरोपमध्ये दॅट ऑल्सो हेल्प यू अ लॉट यू टोल्ड मी पण दॅट इज अ व्हेरी डिफरंट बॅकपॅकिंग बिकॉज ॲज अ 22-year-old जेव्हा तुम्ही युरोपमध्ये बॅकपॅक करता तेव्हा तुम्हाला काही बघायचं नसतं you just want to have fun. Yeah. So I had fun. That was it. Yeah, I had fun, lot of fun. कारण की मी हॉस्टेल्समध्ये राहिली and I would meet people from all over the world in the hostels आणि मग everybody would be playing together, going out together. So it wasn't necessarily की मी आता प्रागमध्ये तर मला प्राग पाहायचं आहे इट्स लाईक ओके माझ्या नवीन हॉस्टेलमेट्स एक फिनलंडचा एक जर्मनीचा एक साऊथ आफ्रिकेचा आणि मला त्यांच्यासोबत मजा करायची आहे बिकॉज दॅट हेल्प्स यू अंडरस्टँड पीपल फ्रॉम अदर कंट्रीज पण हे सगळं असं करत असताना यू ऑल्सो वेअर परस्युइंग युअर ओन करिअर ॲज अ फायनान्शियल अनालिस्ट राईट त्याच्यानंतर तू उत्तम कंपन्यांमध्ये काम केलंस यू बिल्ड देअर फायनान्शियल स्ट्रक्चर्स अँड ऑल बऱ्याच गोष्टी तू केल्यास आणि तू त्या दिवशी बोलताना असं म्हणालीस की आय डिडंट वॉन्ट ऑल ऑफ माय लाईफ टू फिक्स इन अ एक्सेल शीट इफ नॉट दिस देन व्हॉट इफ नॉट दिस देन व्हॉट हो एक्सेलमध्ये कमांड असतो एक्सेलमधनं तू बाहेर कशी गेलीस हे सांग
एक्सेलमध्ये कमांड असतो ना, इफ देन, विच इज सो इट्स व्हेरी इरिटेटिंग. पण एक्सेलमध्ये यू रिअली फील लाईक अ बॉक्स. आय एम सो ग्लॅड की ती IKEAच्या बॉक्सबद्दल बोलली, कारण की जेव्हा कॉलेजमध्ये आम्ही असताना देर वॉज अ कल्ट फिल्म, म्हणजे ते असं पॅसेज ऑफ राईट्स होता की तुम्ही कॉलेजमध्ये असताना काही पिक्चर तुम्ही बघायचे असतात. सो पल्प फिक्शन तसा त्यातला एक पिक्चर आहे. आणि वन मोर फिल्म वॉज अ फिल्म दॅट रिलीज्ड इन 1999 कॉल्ड फाईट क्लब. फाईट क्लब नावाचं पुस्तक पण आहे, पण तो पिक्चर असा कल्ट आहे. आणि तो कॉलेजमध्ये आम्ही खूप पाहायचो, ब्रॅड पिट आणि त्याच्यामध्ये एडवर्ड नॉर्टन, तर मजा यायची, सगळे फेमस ॲक्टर्स. पण आय डोंट थिंक ॲज अ 20-year-old यू अंडरस्टँड द फिल्म. आणि मी तो काही आठवडेपूर्वी मी परत पाहिला, आणि दॅट फिल्म एक्झॅक्टली स्टार्ट्स फ्रॉम वॉट यू स्पोक अबाउट, की त्याच्यामध्ये एडवर्ड नॉर्टन ही स्टार्ट्स हिज लाईफ शोईंग, आय मीन द मूवी स्टार्ट्स विथ हिम. तो त्याच्या घरी आहे आणि त्याचं घर फुल IKEAच्या फर्निचरने भरलं आहे, आणि ही इज ट्राईंग टू फाइंड मिनिंग इन लाईफ, पण त्याला मिळत नाही. सो एव्हरी टाईम ही थिंक्स, ओके आय वॉन्ट टू फाइंड मिनिंग, मे बी आय शुड जा आणि सलग जात राहा. आणि आय गेस नंतर पुढे पुस्तकभर हे जाणवतं की यू बोथ ऑफ यू आर सो अट्रॅक्टेड टू धिस वन लाईन दॅट जस्ट गो स्लो अँड स्टेडी. पॉज करा आणि ह्या क्षणी राहून बघा तुमच्या डोक्यात काय चाललं आहे, बघा तुमच्या आयुष्यात काय चाललं आहे, बघा तुमच्या आजूबाजूला काय आहे. यू स्टील रिमेंबर ताशी अँड यू स्टील ॲडव्होकेट दॅट गो स्लो अँड स्टेडी. तर आता जस्ट एक 3-4 महिन्याआधीच आम्ही बोललो होतो. तर ताशीचा ओरिजिनल नेम ताशी नाही आहे, पण आम्ही जस्ट आत्ताच बोललो. आणि आत्ता पण तो त्याच एनर्जीमध्ये तिथे इन्व्हाइट करतो की परत ये, आपण जाऊ. म्हणजे तो मला असं कस्टमरसारखं ट्रीट नाही करत. तो आता तो एक फॅमिलीसारखा आहे. तर तो नेहमी बोलतो की तो एक फॅमिलीसारखा आहे. तर तो नेहमी बोलतो की तू ये, आपण जाऊ कुठेतरी नवीन, कुठेतरी जाऊ. तर त्याचा जो फर्स्ट शब्द होता, कारण मी एकदम कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये मधून जेव्हा आपण बाहेर पडतो, तर आतून एक कंटिन्युअस एक रेसचा एक भाव असतो आतमध्ये. आणि तो असं जेव्हा सुरू झालं होतं, तर सुरुवातीचे एक 3-4 दिवस तो असं 100-200 मीटर पुढेच असायचा, कारण आपण वरती चाललो आहे. आणि मी मागेच असायचो, असं हाफून पफून मी त्याला कसं कॅच करणार. तर माझं एकच पूर्ण डेमध्ये टास्क होता की त्याला पकडणं, की बाबा तो कुठे आहे. त्याला मी पैसे दिले गायडिंग करण्यासाठी, आणि तो कुठेच कुठे निघाला आहे. तर हळूहळू हे जाणवलं की मी खूप मोठे मोठे स्टेप्स घेत होतो, म्हणून मी लवकर म्हणजे दमत होतो. तर मी त्याला एकदा विचारलं की तुम्हाला कसं जमतं इतकं पटकन. म्हणजे मान्य आहे की तुम्हाला सवय आहे, पण एक मागचे 3-4 महिने तर तुम्ही काहीच करत नव्हते, तर तुम्हाला कसं जमतं. तर त्यांनी फक्त मला करून दाखवलं की हा जो इथून जो नेक्स्ट स्टेप आहे, त्याच्यामध्ये अजून एक स्टेप छोटासा दगड ठेवलेला असतो. तर त्या दगडवर पाय ठेवतात, आणि मग म्हणजे एकच पाऊलला ते 2मध्ये डिवाईड करतात. तर त्याच्यावरून त्यांनी मला सांगितलं की हे छोटे छोटे पाऊल घेतलं तर पूर्ण दिवस तू त्याच एनर्जीने चालू शकतो. मोठे मोठे पाऊल घेतले तर अर्ध्यामध्येच तू दमून जाणार. तर हा जो एक्सपिरियन्स आहे की फास्ट चालल्याने तुम्ही लवकर दमू शकतात आणि हळूहळू चालल्याने जास्त लांब जाऊ शकतात, हे आपण नेहमी ऐकतो. पण तिथे जे मी एक्सपिरियन्स केलं की ॲक्च्युली तसं होतं आहे. आणि जे बाकी काही जे एकदम पीकवर जाणारे होते एव्हरेस्ट समिटवर, त्यांना पण तिथे ॲक्च्युली बघितलं मी. ते मला पास करायचे फटाफट जाण्याच्यामध्ये, आणि दुपारी बहुतेक ते म्हणजे अर्ध्या वेळात ते पोचून जायचे नेक्स्ट पॉईंटपर्यंत. पण त्यांना इतकं म्हणजे डोक्याला त्रास, चक्कर, उलटी इतके त्रास व्हायचे की म्हणजे मला ते रिलेट झालं की जेव्हा आपण पटकन वरती जातो किती डोक्याला त्रास असतात. म्हणजे टू को रिलेट दॅट विथ युअर डे टू डे लाईफ, की आपण घाई करतो तर आपल्याला एन्झायटी, डिप्रेशन, काय दुसरे आजार, डायबिटीज, म्हणजे लाईफस्टाईल बिघडून जाते. तर ते सगळं रिलेट करायला अचानक असं असतं ना की
मोमेंट ऑफ Yeah. ट्रूथ कळतं की अरे आपलं खरंच काहीतरी चुकतं. चुकतंय. स्नेहा, आय गेस तुला असा कोणी ताशी भेटला होता की नाही मला माहिती नाही, पण आय गेस यू डीड द सेम विथ युअर लाईफ. तू तुझं कॉर्पोरेट लाईफ सोडून वेगवेगळे मार्ग केलेस. आता तू खाकीबद्दल बोललीस, आपल्याकडे वेळ नाही आहे, अदरवाईज त्याच्याविषयी आपण जास्ती बोललो असतो. पण तू ट्रॅव्हल एजन्सीजबरोबर काम केलंस, तू हेरिटेज वॉक कंडक्ट करायला सुरुवात केलीस, तू सिनेमे बघितलेस, तू नाटकं बघितलीस, आणि पुन्हा हे जे आहे की गो स्लो अँड स्टेडी हेच तू करत राहिलीस. आणि आता तर तू पॉटरी करायला गेली आहेस, म्हणजे फॉरगेटिंग ऑल ऑफ युअर करिअर वॉट एव्हर, यू आर इन टू पॉटरी नाव. सो हे चॉईसेस घेतल्यानंतर डिड यू फाइंड दॅट रिअल जॉय दॅट एनी पर्सन ऑफ युअर एज मे बी लुकिंग फॉर? डिड दॅट think हेल्प so. यू गोईंग स्लो अँड स्टेडी? ऑफकोर्स. आणि आय थिंक मी 4-5 वर्षा आधीपासूनच मी विचार करत होती अबाउट स्लो अँड स्टेडी. सो मी मुंबईला जॉब करताना पण आय टोल्ड माय बॉस की मी सकाळी 7:30 8:45ला मी ऑफिसला येणार, अँड ॲट 4 o'clock आय एम गोइंग टू लीव, 4:30. कारण की त्याच्यानंतर आय वॉन्ट माय मी टाईम अँड आय वॉन्ट टू अवॉइड ट्रॅफिक ॲट ऑल कॉस्ट्स. सो तेव्हापासून मी थोडं विचार करत होती की हाऊ कॅन आय स्लो डाऊन. आणि मग कोविड हॅपन्ड अँड वी वर ऑल फोर्स टू स्लो डाऊन. आणि फॉर द फर्स्ट टाईम आय लेफ्ट मुंबई आणि आय केम बॅक टू नाशिक फॉर अ वाईल. आणि त्याच्यानंतर आय वॉज इन हिमाचल, म्हणजे हिमाचलमधली फ्रेंड पण इथे आली आहे, दीपशिका. अँड सो वी वर रिअली लिव्हिंग इन अ स्मॉल विलेज. तिथे असं वडापाव टाईप स्टॉल पण नव्हतं त्या विलेजमध्ये. So every time we had to eat, we had to go all the way to Palampur, you know. That is the kind of small village we lived in. And it was the most beautiful 5 months of our life. आणि तेव्हा आय रिअली थॉट की ओके, मला वाटायचं की मी कधी मुंबई सोडून राहू नाही शकणार. बट लिव्हिंग इन अ स्मॉल हिमाचली विलेज आय वॉज लाईक मे बी दिस इज बेटर. आणि त्याच्यानंतर आफ्टर आय केम बॅक फ्रॉम हिमाचल, माझे पेरेंट्स पण जाऊन खेड्यामध्ये राहायला लागले. सो देन मग मी प्रॉपर अशी ग्रामीण निवासी होऊन गेली. आणि देन आय स्टार्टेड लिव्हिंग ऑन द फार्म फॉर अ वाईल. आणि त्या फार्ममध्ये मी असं एकदम ॲक्सिडेंटली खूप जास्त गार्डनिंग करायला लागली. आणि आय स्टार्टेड प्लांटिंग अ लॉट ऑफ फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्स मोस्टली. आणि मी खूप त्याच्यामध्ये ऑब्सेस्ड होऊन जायची. आणि आय रिअली लव्ह दॅट. आणि दॅट प्रोसेस वर्किंग विथ प्लांट्स रिअली टीचेस यू, इट ग्राउंड्स यू खूप जास्त लेवल्समध्ये. आणि यू रिअलाइज, आणि तेव्हा मला ती चायनीज फिलॉसॉफी आहे लाओ त्सूची, वेअर ही टॉक्स अबाउट, त्या फिलॉसॉफीचं नाव आहे वू वाय. सो वू वाय म्हणजे एफर्टलेस ॲक्शन. की यू टेक ॲक्शन, यू शुड वर्क हार्ड इन लाईफ, बट यू शुड ऑल्सो नो की बियॉन्ड अ पॉईंट तुम्ही फक्त 50% एफर्ट मारू शकतात. आफ्टर दॅट द रिमेनिंग 50% इज नेवर इन युअर कंट्रोल. सो मी असं खूपदा, म्हणजे मला ना ती बाकचॉय म्हणून एक चायनीज व्हेजिटेबल आहे जी मला खूप आवडते. सो मी ती बाकचॉय प्लांट केली होती आणि इट रिफ्यूज टू ग्रो. तर मला वाटलं सीड्स नाही चांगलेत और समथिंग इज गोईंग रॉंग. आणि आय वॉज ऑब्सेस्ड विथ इट. मग मी त्याला टिश्यू पेपरमध्ये जर्मिनेट केलं, असे बरेच चाळे केले, बट दॅट बाकचॉय रिफ्यूज टू ग्रो. 3 महिन्यानंतर आमच्या फार्ममध्ये जगन काका काम करतात, ते मला आले आणि ते म्हणाले, स्नेहा मॅडम इकडे बघा काय आलं. मी म्हटलं काय आलं? चायनीज पालक. आणि 3 months लेटर ते चायनीज मतलब बाकचॉय ऑटोमॅटिकली आलं. आणि दॅट इज एक्झॅक्टली वॉट वू वाय फिलॉसॉफी टेल्स यू, की युअर जॉब इज टू सो द सीड, इट इज द सीड्स जॉब टू ग्रो. वाव, क्या बात. आणि ते दॅट इज समथिंग दॅट ओनली स्लो लिव्हिंग कॅन टीच यू. पण एक आहे ह्याच्यामध्ये, माझा वेळ संपत आला आहे, पण माझ्याकडे 2-3 इंटरेस्टिंग प्रश्न आहेत. अजून चाललं तर चालेल ना? चालेल ना? ओके. कंटाळा आला तर हात वर करा. सो आय एम जस्ट टेकिंग माय ओन टाईम. सो तुम्हाला पण प्रश्न विचारायचा? ओके, विल ओपन द फ्लोअर देन. सो पण एक आहे, म्हणजे एक असा, ही जी फिलॉसॉफी तुम्ही दोघंही जण सांगतात, स्लो अँड स्टेडी किंवा लिव्हिंग स्लो लाईफ, मिनिमलिझम, दीज आर ऑल बझवर्ड्स राईट नाव, राईट? आणि त्याला विरोध करणारे जे लोक आहेत त्यांचा एक आरोप आहे तुमच्या सगळ्यांवर. दे आर अक्युजिंग दीज स्लो लिव्हर्स, सेईंग की यू आर एस्केपिंग फ्रॉम समथिंग. दिस इज एस्केप. यू आर एस्केपिंग challenges, hard work,
आणि तुम्ही एक अशा गोष्टी प्रमोट करतात की म्हणजे यू जस्ट गेट ऑफ द बस, खूप वेगात चालली आहे ती बस, जस्ट गेट ऑफ फ्रॉम इट आणि तुम्ही काहीच करू नका. तुम्ही आणि या पद्धतीची जी ॲक्युझेशन्स आहेत ऑन मिनिमलिझम ऑर मे बी ऑन स्लो लाईफ, सो व्हॉट वूड यू ॲड्रेस दोज काइंड ऑफ ॲक्युझेशन्स? व्हॉट इज एक्झॅक्टली स्लो लाईफ? इज इट स्लो लाईफ इज दॅट अन एस्केपिझम? इज दॅट escaping from the maybe challenges of your life? काय वाटतं तुला? तर हे मला खूप लोक ॲक्च्युली बोलले की हे याला एस्केप म्हणतात. पण एक म्हणजे असं मी त्यांचं म्हणायला काही असं नेगेटिव्हपणाने नाही घेत ते. पण जर असा विचार केला की इज दिस रिअली एन एस्केप, तर आपल्या घरात समजा आपले काही फॅमिलीज असतात काय असतात आणि आपल्याजवळ 2 ऑप्शन आहेत. एक तर त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करायचं, नाहीतर कामाला कुठेतरी बाहेर जायचं. तर आपल्याला थोडंसं पैसा कमवायचा म्हणून आपण बाहेर जातो, पण एका पॉईंटला तो एक एस्केप बनून जातो की मला माझ्या घरच्यांशी जास्त वेळ बोलताच येत नाही. तर एक टेन्शन क्रिएट होतो आणि त्याच्यानंतर आपल्याला वाटतं कामच बरं आहे, तर यू गो आउट. सो इज दॅट एन एस्केप ऑर इज दिस एन एस्केप? तर तो प्रश्न दोन्हीकडे होऊ शकतो. पण एस्केप बोलण्यापेक्षा किंवा स्लो त्याला नाव देण्यापेक्षा ही एक सेल्फ अवेअरनेसची जर्नी आहे की आपल्याला लहानपणी जसं सांगितलं की असं ग्रूम केलं की ही लाईफ आहे, ही लाईफ आहे, अँड सडनली एव्हरीवन लॉस्ट फील करतो आहे की ॲक्च्युली ही लाईफ आहे का. आणि मग तो जो प्रश्न येतो सगळ्यांना की अरे हेच लाईफ का, तर त्याला तो आन्सर की कोणालाच माहिती नाही ॲक्च्युली. तर यू फाइंड इट इन युअर ओन वे. तर ते फाइंड करण्याच्या आधी एक स्टेप येतो, त्याला अनलर्निंग म्हणतात. की द पॉईंट ऑफ झिरो, की आपल्याला जितकं शिकवलं आत्तापर्यंत यू ट्राय टू अनलर्न इट, कम टू झिरो. आणि ते झाल्यावर तुम्ही ॲक्च्युली खिडकीच्या बाहेर बघणं ज्याला म्हणतात, आणि ते बघूनच तुम्ही शिकू शकतात. व्हॉट डू यू थिंक स्नेहा? हो, आय अग्री. आय थिंक सोसायटी आपल्याला इतकं कंडिशन करते ना लहान मुलांना, आणि इट इन्स्टिल सो मेनी फिअर्स इन लाईफ की आपण वी ऑपरेट आउट ऑफ फिअर. आणि आपलं प्रत्येक चॉईस आपण इज दिस प्रॅक्टिकल, विल दिस हेल्प मी डू दिस. मी जर सबॅटिकल घेतलं तर माझ्या लिंक्डइनच्या सी व्हीवरती ते चांगलं नाही दिसणार. सो एव्हरीथिंग इज कमिंग फ्रॉम अ स्पेस ऑफ फिअर. आणि अबाउट द क्वेश्चन दॅट यू आस्क, त्याच्यासाठी मी एक छोटीशी स्टोरी सांगू. मी तुला परवा पण सांगितलेली. तर एक बिझनेसमॅन असतो खूप मोठा, मल्टीमिलियनेअर. तो एका छोट्याशा लेकसाईड टाऊनमध्ये जातो आणि तो सकाळी त्या लेकच्या बाजूला बसला असतो अँड ही सीज दिस मॅन हू इज फिशिंग. थोड्या वेळाने त्याचं फिशिंग झालं, तो काही फिशेस हे करतो आणि मग तो जाऊन तिथेच बाजूला फिशेस विकतो आणि हा त्याच्याकडनं घेतो. आणि ते फिश इतके टेस्टी असतात, ही रिअली लव्ज इट. आणि संध्याकाळी तो त्याला परत तिकडेच लेक साईड एका पबमध्ये त्याला तो भेटतो आणि तो म्हणतो, अरे यार, तुला काय टॅलेंट आहे मासे कॅच करायचे, यू कॅच द बेस्ट फिश इन द लेक. तो म्हणाला, ओके, थँक्यू. मग तो म्हणाला, यू नो, आय एम अ मल्टीमिलियनेअर बिझनेसमॅन अँड आय हॅव टू गिव्ह यू दिस ॲडवाईस की युअर फिश इज सो गुड की तू अजून 3 लोकांना हायर कर आणि तू अजून त्या लेकमध्ये डीपमध्ये जा आणि यू कॅन फिश मोर अँड यू कॅन सेल मोर. अँड देन ही सेज, देन वॉट? ही सेज, देन यू विल मेक मोर मनी अँड यू विल लिव्ह अ हॅपियर लाईफ. अँड ही सेज, देन वॉट? मग तू संध्याकाळी येऊन पबमध्ये चिल करू शकतो. मग तू म्हणतो, मग मी आता काय करतोय? माय लाईफ इज ऑलरेडी गुड. सो इट्स लाईक दॅट, यू नो. आय थिंक हसल कल्चरला खूप जास्त इम्पॉर्टन्स दिला जातं की यू हॅव टू हसल हसल हसल, बट वेअर आर यू गोईंग? दॅट्स अ क्वेश्चन. पण अजून एक प्रश्न आहे, म्हणजे जो चारचौघात विचारणं योग्य नाही, पण मी आता विचारतेच कारण आपण सगळे मित्रमैत्रिणी आहोत इथे. मग देन व्हॉट अबाउट मनी? व्हॉट डू यू गाईज थिंक अबाउट मनी? Of course you have to make money, but I can still make money by working for a few hours and keeping my life intact instead of working 12 hours, becoming a corporate slave. No, I'm asking how you are defining your relationship with money. Because with the talents that you have, with the skill sets that you have, I mean, we know, Yogesh, you can go back to the corporate life and again start making those fat paychecks. So
it is difficult to make adjustments or make or recreate your relationship with the money that you are making. So how did you do it? आणि तू काय करणार आहेस? तर जेव्हा हे म्हणजे हा प्रश्न जेव्हा माझ्या डोक्यात आला होता की किती पैसा लागतो जगण्यासाठी, तर माझी जी एक्सेल शीट होती, तर पहिलाच वर्ष जेव्हा मी जॉब करायला कतरला जेव्हा फर्स्ट इयर होता, तेव्हाच माझ्यासोबत एक प्रसंग झाला. त्यातून मला असं वाटलं की हे इतके आयुष्यभर मी आपला जॉब हा नाही करणार. तर मला असं वाटलं की लवकर आपण रिटायरमेंट घेऊ. तर त्याच्यासाठी एक एक्सेल शीट तयार केली की इतका मोठा हे लागणार, ही वस्तू, असा घर, अशी गाडी, हे सगळं एक लिस्ट बनवली होती आणि त्याचा एक नंबर खूप मोठा निघाला. तर मग हळूहळू मला असं होतं की अरे रिटायर पण लवकर करायचं आणि नंबर पण मोठा आहे, तर त्यासाठी आपला जॉब पण इतके वर्ष करावे लागतील. तर ती जी आतून एक येतं ना की नाही नाही आपण लवकर फ्रीडम पाहिजे, तर त्याच्यासाठी आपण हळूहळू नेक्स्ट इयर आपण कॉम्प्रोमाइज करतो. तर तो स्वतःसोबत एक कॉन्व्हर्सेशन असतो दरवर्षी की अरे हा आपण हे कॉम्प्रोमाइज करून घेऊ, अच्छा हे जाऊ दे, अच्छा हे जाऊ दे. आणि मग हळूहळू मग ते एक पॉईंटला असं होतं की ॲक्च्युली हे गरज आहे का. अँड देन जसं एक जंगलात जो शेर असतो, मी नेहमी हे स्वतःला सांगतो की जंगलात जो शेर आहे तो कधी साठवून नाही ठेवत. तो सर्वात शक्तिशाली आहे, तो सर्वांना पाहिजे तर दिवस राहतो तो मारू शकतो आणि साठवू शकतो, पण तो तसं करत नाही. तो काय करतो आहे, त्याला जितकं पाहिजे तो तितकंच नेचरमधून घेतो आहे. तर मला आता ही पद्धत माहिती की असंच जगायचं. मला हंटिंग येत नाही, मला माहीत नाही, तर मी कितपत जमा करून ठेवायचं. कारण अल्टिमेटली शेअरला माहिती आहे की तो ॲट अ पॉईंट हंटिंग नाही करू शकणार. तर मग काय, तर द पॉईंट टू एक्सेप्ट की डेथ इज ऑल्सो रिॲलिटी, आणि मी त्या पॉईंटला डेथ पण एक्सेप्ट करणार. पण त्याच्यासाठी मी पूर्ण आयुष्य मरणार नाही. जेव्हा डेथ येईल तेव्हा मी मरणार. तर तो जो ॲस्पेक्ट आहे मी स्वतःला नेहमी सांगतो की जरी पैसा आहे तरी त्याचा काय म्हणजे उपयोग, म्हणजे विनियोग. हे नाही म्हणजे असं हे नाही की मला माझ्याकडे खूप खूप पैसा पैसा आहे. आणि नसेल तरी मी असं नाही बोलणार अरे की काय झालं काय झालं. ॲट दॅट पॉईंट जे होतं आहे त्याला फक्त एक्सेप्ट करणं की ही सिच्युएशन आहे आणि त्याला सॉल्व करण्यासाठी जितकं मला पॉसिबल आहे मी करणार. नसेल तर यू एक्सेप्ट ॲज इट इज. याला जोडूनच एक प्रश्न आहे, म्हणजे वी आर टॉकिंग अबाउट सम फिलॉसॉफिकल आस्पेक्ट अराउंड मनी, बट अनेकांच्या मनात हा प्रश्न असतो आणि हा प्रश्न सातत्याने जग फिरलेल्या लोकांना विचारला जातो की प्रवास करायला खरंच किती पैसे लागतात, म्हणजे इज इट रिअली दॅट एक्सपेन्सिव्ह? नाही तर मला आता इतके नंबर ऑफ टाइम्स हा प्रश्न आलेला आहे की मी त्याचं ना असं हळूहळू त्याचं एव्होल्युशन झालं आहे त्या आन्सरचा. तर मी नेहमी आता शॉर्टमध्ये हेच सांगतो की एक साधारण या प्रवासासाठी समजा एक 10 लाख लागत असेल तर मी आता तुमच्यासमोर 10 लाख ठेवतो, किती लोकं निघणार. तर त्याच्यासाठी पैसा नाही लागत ॲक्च्युली. हे असं कुठलाही प्रवास करण्यासाठी ती एक जिद्द लागते आधी. कारण खूप सारे जे मला रस्त्यात लोक भेटले ते म्हणजे पैसा म्हणजे एक लिटरली मिनिमम त्यांच्या गव्हर्मेंटनी त्यांना खूप सोय वगैरे पण दिलेली सगळं आहे, पण त्यांनी खूप मिनिमम एक $100 महिन्याचे असं बजेट धरून 2 लोक एक कपल $100 बजेट धरून ते महिन्याचा ते प्रवास करत आहे. तर माझं पण तसंच होतं. सायकल म्हणजे ट्रान्सपोर्ट फ्री, टेंट म्हणजे राहणं फ्री, आणि जेवण म्हणजे खूप सारे लोक रस्त्यात भेटतात ते कधी कधी आपण गप्पा मारायला घेतलं की नाही रे मी भरतो, तर असं पण होतं ना. तर खूप लोकांनी आपल्या घरात इन्व्हाइट केलं. तर जेवण असं रुरल प्लेसेसमध्ये खूप स्वस्त असतो, आणि कधी कधी तुम्हाला खूप वस्तू फ्री पण भेटतात. फ्रीमध्ये फ्रूट भेटला झाडावर, आणि तुम्ही इतके स्लो आहे तिथे सगळं नेचर तुम्हाला सपोर्ट पण करतं त्यावेळी. पाणी फ्री आहे. तर म्हणजे कॉस्ट म्हणजे काय, मे बी राहणं सिटीमध्ये राहणं हे जास्त महाग आहे ट्रॅव्हल करण्यापेक्षा. ॲब्सोल्युटली खरं आहे. स्नेहा, मगाशी आपण जे बोलत होतो म्हणजे
we were talking about money and the material comforts of your life. But tell me, because you are a conscious slow liver, if I may so say so. Slow living हा तू एक ठरवून घेतलेला चॉईस आहे. So is this journey a lonely and dry phase, or it's full of surprises and full of happiness? How It's would you full- describe? It's full of surprises. आणि कोणाला इथे पोएम्स जर आवडत असतील तर मॅरी ऑलिव्हर म्हणून एक खूप फेमस पोएट आहे. सो मॅरी ऑलिव्हर ऑलवेज सेज कीप अ लिटल रूम इन युअर हार्ट फॉर मिरेकल्स अँड सरप्राइजेस. अँड दॅट्स एक्झॅक्टली वॉट स्लो लिव्हिंग अलाउज यू टू डू. कारण की इट अलाउज यू टू बी माइंडफुल अबाउट वॉट यू आर डुईंग. इट अलाउज यू टू टेक पॉजेस. जेव्हा तुम्ही कॉन्स्टंटली एका रॅट रेसमध्ये पळत असतात तेव्हा तुम्हाला श्वास घ्यायला वेळ नसतो. वेअर आर यू गोइंग टू सी अ मिरेकल कमिंग फ्रॉम अ डोअर? सो दॅट इज, आय थिंक, इज व्हेरी इम्पॉर्टंट. So these two guys are on that journey of keeping the door open for some miracles to come in, right? मला असं वाटतं की ह्या पुस्तकात योगेश गुप्ताच्या प्रवासाचे जे 2-3 आस्पेक्ट्स आहेत, एक त्याचा इमोशनल जर्नी, एक त्याच्या रिलेशनशिप्सचा जर्नी, एक त्याचा ॲक्च्युअल जर्नी, हे जे स्नेहाने ज्या पद्धतीने कॅप्चर केलेलं आहे त्याच्यामध्ये जी फिलॉसॉफी येते, जी फिलॉसॉफी आय गेस ह्या दोघांच्या आयुष्याची एक सेंट्रल पॉईंट आहे असं आपण म्हणू शकतो. आणि त्याच्यामधला जो आनंद आहे, त्याच्यामधली जी एक सिम्प्लिसिटी आहे, आणि त्या पुस्तकातला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या पुस्तकात भेटणारी खूप छोटी छोटी माणसं. म्हणजे मला त्याला अंडरलाईन करून स्नेहाला असं सांगावं असं वाटतं की ह्या माणसाविषयी मला अजून सांगणं, या माणसाविषयी मला अजून सांगणं. द काइंड ऑफ रिलेशनशिप्स दॅट योगेश फॉर्म्स विथ सो मेनी पीपल ऑन द रोड, हे फार इंटरेस्टिंग आहे. त्याच्यामुळे हा प्रवास तुम्ही सगळ्यांनी अनुभवावा या पुस्तकातून, असं मला वाटतं. मला दिलेल्या वेळापेक्षा जवळपास 10 मिनिटं जास्त घेतली आहेत, पण मी संजय पाटलांना सकाळीच टेक्स्ट केला होता की तुम्ही मला का इतका कमी वेळ देता. खरं तर 3 तास या दोघांशी बोलायला पाहिजे. बट आय गेस फ्रॉम ऑल ऑफ यू मी स्नेहाला तिच्या ह्या प्रवासामध्ये बेस्ट लक देते. आणि आय एम व्हेरी शुअर दॅट यू आर व्हेरी व्हेरी लॉंग वे टू गो. आणि मी तुझ्या पुढच्या पुस्तकाची जरूर वाट बघेन. या पुस्तकाचा मराठी अनुवादसुद्धा व्हायला हवा असं मला वाटलं. आणि योगेश, इट्स ऑलवेज ऑल दी बेस्ट फॉर यू टू अनदर जर्नी, मे बी ऑन द सायकल, ऑन द बायसिकल, और ऑन युअर फूट, वॉट एव्हर इट इज. बट आय विश यू ऑल द बेस्ट फॉर ऑल द जर्नीज इन युअर लाईफ. थँक्यू सो मच. थँक्यू. Thank you, Aparna ma'am. Thank you, Sneha, and thank you, Mr. Yogesh. Can I please request you to be seated again? And our next guest of the evening, Mr. Deepak Karanjikar. He has a multifaceted career profile, an established writer, well-known Hindi, Marathi, English actor, director, a profound orator, management proficient, and socio-economic expert with well-diversified working background spectrum. He is also known for portraying the role of Commissioner Gokhale in the web series Ek Thi Begum. He has also acted in films like 2014 Rajkaran, Janma, Deud Band, and many more. I request Mr. Karanjikar to please come up on stage. I request Ratan sir to kindly felicitate Mr. Karanjikar. Deepak sir, over to you. नेहमी व्यासपीठ इकडे असतं, समोर म्हणतो मी सन्माननीय व्यासपीठ. आणि मित्रांनो, मला माहिती आहे मी तुम्ही आणि तुमचं लिक्विड सॉलिड डाएटच्या मध्ये उभा आहे, त्यामुळे फार वेळ घेणार नाही. 2006 साली मी एकदा चीनला गेलो होतो आणि तिथल्या आमच्या एका मॅनेजरवर मी त्या झिऑनच्या रस्त्यावर आम्ही रोड ट्रॅव्हल करत होतो. तिथे रस्त्यात कोणतरी एक माणूस 103 वर्ष जगलेला आहे असं माहिती होतं आणि त्याला आपण भेटायला जाऊ असा विषय झाला. तिथे जेव्हा मी गेलो त्या माणसाला भेटलो, काय सगळी माणसं त्याला तेच प्रश्न विचारत होते, इतकी वर्ष कशी जगली, कोणी का जगले असं विचारत नसेल कदाचित,
पण कसं काय इतकी वर्ष टिकलात वगैरे वगैरे असे प्रश्न होते. त्यामुळे मी त्याला काय असं विचारलं की हे जगण्याचं आणि नाही जगायचं यातला फरक काय, की दीर्घ जगायचं किंवा नाही जगायचं यातला. त्या माणसाला इंग्रजी येत नव्हतं, एक दुभाषा होता मध्ये. व्हॉट एव्हर ही सेड टू हिम अँड दॅट पर्सन टोल्ड मी, तो म्हणला वेन इट रेन आय लेट इट, हा त्याचा अर्थ होता. एकच वाक्य तो बोलला. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा मी पाऊस पडू देतो, म्हणजे जेव्हा जे घडतं ते मी ॲक्सेप्ट करतो. मी छत्री काढत नाही, मी काहीतरी नाही ते उद्योग करत नाही, आणि हे का घडलं अशी कपाळावर आठी अजिबात आणत नाही, असा त्याचा एक अर्थ आहे. मला हे पुस्तक वाचताना त्या चिनी माणसाची फार आठवण येत होती, कारण हा योगेशचा प्रवास आहे. योगेशपासून योगेश हे स्टेशन त्याने कधीच सोडलं आहे, आता योगीपर्यंत जाणार आहे. आणि हा प्रवास मला वाटतं हेनरी थोरोच्या एका वाक्याची आठवण करून देतो मला. When a traveler keep a pace between in companions, perhaps he hears a different drummer. एखादा प्रवासी आपल्या सहकाऱ्यांमध्ये आपल्यामध्ये जेव्हा एखादी एक पेस क्रिएट करतो, म्हणजे तो वेगळ्या वेगाने, वेगळ्या विश्वात, वेगळ्या पद्धतीने तो प्रवास करायचा प्रयत्न करतो, कारण त्याला बहुतेक वेगळं काहीतरी ऐकू येत असतं. योगेशच्या आयुष्याचं सार मला वाटतं ते आहे. त्याला तो अस्वस्थता म्हणत असेल, किंवा आत्ता इंटरव्ह्यू घेताना अपर्णाने अस्वस्थता शब्द वापरला किंवा स्नेहाने वापरला असेल, पण मला असं वाटतं त्याला एक सतत वेगळा आवाज ऐकू येतो आहे. आणि तो आवाज खरं तर आपल्याला प्रत्येकाला ऐकू येतो, फक्त तो आपल्याला ऐकू येतो आणि आपण तो ॲक्सेप्ट करतो, याच्यामध्ये त्याच्यातून आपल्यात फरक पडत असावा. नाही तर नाशिकहून सुरुवात करून एक अख्खं एवढं मोठं वर्तुळ ज्यात 40-44 देश येतात, हे पूर्ण करणं आणि परत वन पीस इथे बसणं आणि ते अनुभव शेअर करून आणखीन पुढच्या एका वर्तुळाची तयारी करणं हे त्याशिवाय शक्य नाही. सो सर्वप्रथम मी त्या योगेशचं अत्यंत मनापासून सन्मानपूर्वक अभिनंदन करतो. म्हणजे हा जर्नी केला याबद्दल अभिनंदन करावा असं काही मी खूप जर्नी केलेलं नाही, मोटरबाईकवर थोडं फिरलो एवढंच. पण हा जर्नी करावासा आणखीन वाटत राहणं, आणि आता झालं माझं एक, आता बाद झालं अशा मूडमध्ये तो बसलेला नाही, हे त्यातली सगळ्यात चांगली बाब आहे. स्नेहाकडे मी येणार आहे. हे प्रवास वर्णन नाही वाटलं मला. मला असं वाटलं की हा त्याच्या जिसको कहते ना मुसाफिरी का निचोड आहे, त्याचा मुसाफिर असण्याचा सारांश आहे. त्यामुळे त्यात काही त्याने काय बघितलं आणि किती किलोमीटर होतं आणि हवा चांगली पडली होती वगैरे असा काही त्यात विषय येत नाही, आणि त्यामुळे ते जास्त पुस्तक भावतं. योगी काय असं नाही. मी प्रश्न आला की वाय इज सेइंग, आय डोंट थिंक ही इज सेइंग योगी बिकॉज हिज नेम इज योगेश, राईट? दॅट इज नॉट द रिझन. योगी योगेश असा तो श्लेष नसावा असं मला वाटतं, कारण योगी असणं ही एक अवस्था आहे, ते एक फिअरलेसनेस असण्याचं ठिकाण आहे. म्हणजे योगी असणं म्हणजे मला असं वाटतं की द पर्सन इज योगी हू अवेट्स अँड डज नॉट स्लीप, डज नॉट अस्लीप. जो सतत अवेटिंगमध्ये असतो तो योगी आहे. वेटिंग फॉर गोदो नावाचं एक नाटक आहे फार छान. ते अवेटिंग आहे काहीतरी घडण्याचं, काहीतरी सारखं घडेल, काहीतरी तो ड्रम जो ऐकू येण्याचा म्हटलो मी, त्याचा तो प्रवास आहे. ते पुस्तक तुम्ही, त्या पुस्तकातले अनेक तपशील मी ते पुस्तक एका बैठकीत वाचून काढलं, पण मला त्यात सांगायची आशा करता नाही. चर्चेत पुस्तकाचं खूप आलं आहे आणि तुम्ही ते स्वतः वाचावं असं मला वाटतं. त्याची मार्केटिंग करायची गरज आहे असं मला वाटत नाही. तर तो म्हणजे योगीचं नाव माहीत नसतं, योगी केव्हा येणार आहे माहीत नसतं, तो दरवाजा केव्हा थाप मारेल माहीत नसतं, तो जाणार केव्हा आहे माहीत नसतं. त्या अवेटिंगमध्ये योगी आहे. आणि मला असं वाटलं हे पुस्तक वाचताना की हा माणूस असा 1000 वर्ष प्रवास करू शकतो, कारण ते अवेटिंग जिवंत आहे. आपलं तेच जातं, आपली फिअरलेसनेस निघून जातं, लहानपणचं आपण फिअरफुल होतो आणि आपलं आयुष्य कमी व्हायला लागतं. म्हणजे जर असं म्हटलं त्या थोरोचं वाक्य घेऊन की तो जो प्रवासी आहे दॅट इज ते एजलेस बॉडी अँड टाईमलेस माइंड म्हणतात, तर योगी इज अ टाईमलेस माइंड. एजलेस बॉडी करता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आणखीन काही शारीरिक हे करू शकता, पण टाईमलेस माइंडची जी अवस्था आहे त्या अवस्थेकरता त्याला योगी असं म्हणलं पाहिजे. आणि त्या टाईमलेस माइंडकडे प्रवास करायचा असेल तर मला हे पुस्तक वाचताना अनेक प्रसंगातून, अनेक छोटे नावं त्यात आहेत, आपण त्यांचा उल्लेख केला, ते सगळं विणकाम बघताना असं वाटतं की व्हॉट ही इज. त्याचा एक स्पंज नेहमी कोरडा आहे आणि तो कुठे गेला तर तो स्पंज शोषून घेतो आहे. म्हणून त्याला नामची बाजारचा तो पोरगा प्रिन्स त्याला आठवतो,
त्याचा मेंटर व्हावंसं वाटतं. हे सगळ्या शेड येतात कारण तो स्पंज कोरडा आहे. सो ही हॅज डेव्हलप अ प्रोसेस इन हिम. सारखा तो स्पंज पिळतो आणि कोरडा करतो. ती प्रोसेस जिवंत आहे आणि ती प्रोसेस योगी होण्याची आहे. आपले सगळ्यांचे स्पंज इतके संपृक्त, आपल्या मी तुम्हाला म्हणत नाही, मला म्हणतो मी, इतके संपृक्त असतात की त्यातनं काही शोषायचं शिल्लक राहत नाही. कितीही चांगलं पाणी, कितीही चांगलं अमृत जरी पडलेलं असलं तरी तो स्पंजच नाही शोषू शकत, तर काय करणार, असं होतं. म्हणजे आपण हिमालयात जातो म्हणतात ना, की मी मोटरबाईकवर हिमालयातले सगळे 27 शिखरं केली आहेत. तिथे म्हणतात की श्वास ऑक्सिजन कमी असतो, ऑक्सिजन वगैरे कमी नसतो, तिथं जो ऑक्सिजन तो आपल्याला पुरेसा आहे. आपली इनहेलिंगची कपॅसिटी कमी होऊन जाते. त्यामुळे आपली ती इनहेलिंग किंवा ते शोषून घेण्याची क्षमता कमी न होणं हे योगी होणं आहे असं मला वाटतं. आणि हे पुस्तक त्या मूलभूत गोष्टीकडे आपल्याला घेऊन जातं. आणि म्हणून मला त्या योगीच्या होण्याकरता मला खूप त्याच्याकरता मला वाटलं. कारण योगी एक ट्रान्सेंड करतो सोसायटी. म्हणजे तो सोसायटी सोडत नाही, तो आपली सोसायटी क्रिएट करतो. आणि ती सोसायटी क्रिएट तेव्हा होते जेव्हा माझ्याकडे जागा असते, माझा स्पंज कोरडा असतो. नाही तर असलेल्या सोड्यातून पळून जाणं म्हणजे योगी नाही. त्यामुळे मला असं वाटतं की योगेशबद्दल बोलायचं तर योगेश, कीप कॅरिंग युअर जर्नी, कीप अवेटिंग, बिकॉज दॅट इज व्हेरी सुदिंग फॉर एव्हरीबडी. निदान तुझ्याशी गप्पा मारताना काल मला जे वाटलं आणि आत्ताही तुझ्या मुलाखतीत जे वाटलं की तुझ्या पॉजचं फार महत्त्व आहे. आणि अवेटिंग असल्याशिवाय पॉज येऊ शकत नाही. सगळे बाकी वेगाचे बळी आहेत आणि त्या वेगाच्या बळींची संख्या 6.5 अब्ज असेल जगात. त्यामुळे एक 50.5 अब्जच फक्त लोक राहिले आहेत जे कदाचित वेगाचे बळी नसतील. ती संख्या खूप जास्त आहे असंही मला भीती आहे, पण कदाचित तेवढे असतील, त्यातला तू एक आहेस. सो यू आर व्हेरी प्रेस्टिजियस रिसोर्स फॉर ऑल ऑफ अस. सो कीप दॅट. आता मला स्नेहाबद्दल बोलायचं आहे. आर्किटेक्टबद्दल असं म्हटलं जातं की हिज लाईफ इज अ प्रोजेक्शन्स ऑफ सॉलिड्स अँड प्लेन्स. असं एक आर्किटेक्टचं एक काहीतरी सटल असं एक वाक्य मी कुठेतरी वाचलं आहे. पण माझा मित्र हा संजय हा आपल्या आर्किटेक्चरमध्ये सॉलिड प्लेन शिवाय पंचमहाभूतं आणणारा माणूस आहे. त्याचं कुठलंही डिझाईन तुम्ही बघा, तो या प्रत्येक पंचमहाभूतातली एक गोष्ट तिथे, 2 गोष्टी, 3 गोष्टी तिथे आणतो. त्याचं कौतुक सोळा नाही, मला माहिती आहे, मी काय सांगतो याकडे लक्ष द्या. आणि या पंचमहाभूतामध्ये जो काय आशय आहे तो अगत्याचा आहे आणि ते अगत्य विजयाकडे आहे. तर या दाम्पत्याच्या पोटी जी मुलगी जन्माला येईल तिने हे जे केलं एवढं तर केलंच पाहिजे. त्यामुळे मी कॉम्प्लिमेंट देताना म्हणेल की हे तर आहेच स्नेहा. आता डेल्टा काय आहे, मग हे सगळं आहे तर काय कौतुक काय आलं त्यात, एवढं तर आलंच पाहिजे असेल तर मग काय वेगळं सांगताय असं वाटू शकतं. कौतुक काय, कौतुक असं आहे, म्हणजे ते फॉस्टरची मला वाटतं ती लाईन आहे की राजा मेला आणि नंतर राणी मेली, असं एक वाक्य आहे. राजा मेला आणि त्या दुःखाने राणी मेली ही कथा आहे. कारण त्याला कार्यकारण भाव आहे, ती नुसती घडलेली घटना नाही. कार्यकारण भाव एखाद्या माणसाच्या प्रवासात आणणं हे तुम्ही स्टोरी टेलर असल्याशिवाय तुम्हाला शक्य नाही. म्हणजे ती आर्किटेक्ट झाली असती, डॉक्टर झाली असती, या शाळेत शिक्षिका असती, किंवा ती इकॉनॉमिक्समध्येच तिने वॉल स्ट्रीटवर काम केलं असतं तरीसुद्धा तिच्यातला स्टोरी टेलर गेला नसता. कारण ते तिच्यात झिरपलेलं आहे, ते तिने कमावलेलं नाही, ती व्हर्च्यू आहे तिची. आपण जे सगळं शिकतो मॅनेजमेंट, इकॉनॉमिक्स, फायनान्स, अमुक धमुक तमुक, हे सगळं स्किल लेवलचं आहे. व्हर्च्यूज वेगळ्या असतात, त्या झिरपतात. तुझ्याकडे स्टोरी टेलरची व्हर्च्यू आहे. मी तुलाशी काल बोलताना तुला फार बारकाईने ऑब्झर्व करत होतो, मी स्कॅन करत होतो, म्हण माझा तो स्वभाव आहे म्हण. आणि ते एक माठातलं पाणी कसं झिरपतं, ते गार कशाने होतं याचं एक सायंटिफिक कारण आहे. पण सायन्स काही सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत नाही हो. मुळात सायन्स अपुरंच आहे. मी नेहमी असं म्हणतो की आपण कसं मेलं हे सायन्स सांगतं, कसे जन्माला आलो सायन्स सांगतं, का मेलो आणि का जन्माला आलो सायन्स सांगू शकत नाही. आणि त्यात काही हे वाक्य अगदी लक्षात ठेवा, हे कायम सायन्स आपण का जन्माला आलो का मेलो हे सांगत नाही, कसं हे नक्की सांगतं. त्यामुळे ते झिरपणं आहे, ती व्हर्च्यू आहे. हिच्याकडे ते झिरपलं आहे. ते तिचं एक्सप्लेनेशन काही द्यायची गरज नाही, त्याला कुठले मेथड नाही. टुमॉरो शी विल डेफिनेटली बिकम अ व्हेरी फेमस रायटर इन द वर्ल्ड अँड आय विश माय ऑल विशेस टू हर. पण त्यावेळेला पण तिला जर विचारलं तुला स्टोरी कशी सुचते, तिला सांगता येणार नाही, कारण ती व्हर्च्यू आहे. ते कसं गार होतं ते सांगेल, पण ते झिरपणं काय आहे ते नाही सांगता येत. त्यामुळे तिच्याकडे एक स्टोरी टेलरचं एक एलिमेंट आहे, तो व्हर्च्युअल एलिमेंट. म्हणजे तो व्हर्च्युअल नाही आहे, त्याची ते मूल्य आहे. त्यामुळे त्या मूल्याच्या दृष्टिकोनातून या पुस्तकात पाहायचं तर
ते हंसाचं आहे ना, दूध आणि पाणी असं म्हणतात ना, की तो राजहंस जो आहे तो पाणी दूध एक करून फक्त पाणी पितो, त्याला निरक्षीर विवेक असं म्हणतात. तो निरक्षीर विवेक त्याच्या शारीरिक रचनेचा भाग एक काय मला माहीत नाही, कारण मी काय असा हंस पाहिलेला नाही. पण मला एक नक्की कळलं आहे की एखाद्या माणसाचा एक प्रवास आणि त्या प्रवासाचे मनात उबडणारे पडसाद कसे लिहावे आणि ते लिहिताना आपण त्यातनं बाजूला कसं निघून जावं आणि ती त्याची स्टोरी कशी करावी, त्याच्या श्रेयाची लढाई आपण कशी घेऊ नये आणि मी लिहिली असं न करता एक त्याच्या आयुष्याचा सारांश मी तोच सांगतो इतका लिहावा, इतक्या चपखलपणे तिने हे पुस्तक लिहिलं आहे. आणि ती फार मोठी गोष्ट आहे. अदरवाईज लेखक कोण तर हे, स्टोरी कोणाची यांची, पण मग यांचं काय नाव आहे असं जे दरवेळेला होतं ना चरित्रांमध्ये, चरित्रकारच चरित्रापेक्षा मोठा होऊन जातो. तसं योगेशच्या कहाणीत तिने इतकं छान ते बारीक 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 धागे ते विणले आहेत की स्वतः त्याच्यात आपण नसणं. मला त्या पुस्तकात खरं जाणवलं, काल मी भेटलो तेव्हा शेवटचं प्रकरण माझं शिल्लक होतं. मी म्हटलं पुस्तक संपल्यावर मला असं आज दुपारी असं वाटलं की तिने काय नेमकं केलं आहे, तर तिने त्या स्टोरीतनं स्वतःची सुटका पुस्तकभर करून घेतली आहे की आता हे माझं नाही, इदम न मम, हे माझी नाही, हे मी तुम्हाला फक्त म्हणजे आय एम जस्ट मी निमित्त आहे. पण हे बघा, आपल्या मनात राहतो तो योगी आणि म्हणूनच तिचं महत्त्व जास्त आहे. अन्न शिळं होतं, चव नाही शिळी होत. माणूस असतो माणूस नसतो, त्याचा निचोड नाही जात मनातून कधी. तो निचोड तिने काढताना आपण ते स्वतःला वेगळं केलं आहे आणि ते माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. बऱ्याचशा आत्मचरित्रकारांनी हे करावं अशी विनंती करावी, इतकं ते महत्त्वाचं आहे. आणि मी बऱ्यापैकी आत्मचरित्र वाचली म्हणून सांगतो, किंवा कोणीतरी लिहिलेली कोणाची तरी. त्यामुळे मला तो एक गुण अतिशय आवडला. बाकी भाषेचा अभ्यास आहे, जिचं इंग्रजी चांगलंच आहे, त्याच्यावर प्रभुत्व आहे, ते तर असलंच पाहिजे. त्या भाषेच्या कॉन्टेक्स्टची एक जाण आहे त्या पुस्तकात. तिचे काही काही वाक्य तर मला उद्धृत करावीशी वाटतात. ते एकदा असं म्हणते की एव्हरेस्ट इज लाईक अ फ्रेंड हू फॉन्ट टू प्ले हाईड अँड सीक. कालापत्तरवर जेव्हा माणूस, तिथून एव्हरेस्ट दिसतो ना, एव्हरेस्ट त्या बेस कॅम्पवरून दिसत नाही, एव्हरेस्ट शिखर कालापत्तरला जायला लागतं. तर ते त्याच्यावर वर्णन करताना ते असं येते की एव्हरेस्ट इज लाईक अ फ्रेंड हू फॉन्ट टू प्ले हाईड अँड सीक. लपंडाव खेळावा असं ते शिखर आहे, असा तो एव्हरेस्ट आहे, तो एक मित्र आहे. या वाक्यातून कळतं की व्हॉट एव्हर ही मस्ट हॅव टोल्ड हर फॉर 90 हाऊ मेनी आवर्स, व्हॉट एक्झॅक्टली शी गॉट. तो निचोड आला आहे तिच्या हातात आणि तो ते शब्दात नाही येतो. नंतर ती एकदा म्हणते की लिटिल मॅथ्स, त्याच्या आणि तो प्रिन्स ऑफ नामची बाजारच्या त्या संवादामध्ये तो म्हणतो लिटिल मॅथ्स प्रॉब्लेम्स गिव्ह बर्थ टू आवर रिलेशनशिप. म्हणजे त्याला न येणारं मॅथमॅटिक्स याने काहीतरी सोडवलं. हा इंजिनियर आहे, त्यामुळे तो ताशी त्याचं कौतुक करतो त्याच्याकडे, त्याला सांगतो. पण ते वाक्य असं येतं की लिटिल मॅथ्स प्रॉब्लेम हॅज गिव्ह बर्थ टू आवर रिलेशनशिप. दिस इज व्हॉट एक्झॅक्टली शुड हॅपन, विच इज नॉट सेड बट सेड. सर्व्हिलन्स मस्ट बी ए मिडल नेम ऑफ तुर्कमेनिस्तान. दिस अनदर ब्युटिफुल सेंटेन्स. मिडल ईस्ट एशिया किंवा मिडल एशिया जो आहे ना, म्हणजे हा जो शब्द हा इतका करेक्ट आहे, तो इतका ॲप्ट आहे. सर्व्हिलन्स मस्ट बी अ मिडल नेम ऑफ तुर्कमेनिस्तान. हा देश आहे, त्या देशाचं मधलं नाव बहुतेक सर्व्हिलन्स आहे. म्हणजे त्याच्यातनं सगळं येऊन जातं त्या पठारावरचं, राखाडी पठारावर काय घडतं याचं. म्हणजे तो परत सारांशाने सांगायचं आहे. वेन इट कम्स टू प्रोपोगंडा, डिक्टेटरशिप, डेमोक्रेसीज अँड ऑटोक्रेसीज डज नॉट मॅटर. हे एक वाक्य अत्यंत ब्रिलियंट आहे. मला ही वाक्य अशी 100 वाक्य सांगू शकतो. मला सांगावंसं असं वाटतं की प्रत्येक वाक्य मी वेगळं निवडलं अशा करता आहे की ते मानसिक, फिजिकल गोष्टी, त्याचं राजकीय म्हणजे त्याचं जिओपॉलिटिक्स हे सगळं सांगतं तुम्हाला. आणि ते वाक्यातून सांगणं ही अवघड गोष्ट आहे. ते स्नेहाने अतिशय अप्रतिमपणे केलं आहे स्नेहा. सो आय थिंक यू शुड राईट, यू शुड कीप रायटिंग. दॅट इज युअर व्हर्च्यू. म्हणजे यू विल नॉट सर्वाईव्ह विदाउट दॅट. यू विल डू, इवन इफ आय डोंट टेल यू विल डू दॅट. यू मस्ट डू दॅट. कारण ते फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. ती म्हणते ना, हार्ट इज सच ए फिकल अनट्रस्टवर्दी इडियट. इतकं सुंदर वाक्य. खरंच असं आहे ना, आपले गोंधळ सगळे इथलेच आहेत. हा जो इडियट आहे याच्यामुळे प्रॉब्लेम आहेत. आणि हा इडियट नाही का, हा ब्रेनी असल्यामुळे जास्त इडियट आहे, पण हा पडत मूर्ख आहे. तर त्यामुळे मला त्या इराणबद्दल लिहिताना मला एक तो माझा बॉस आठवला, रेझा नावाचा आहे. पण नाव रेझाच आहे. आणि त्याच्या एका मुलीच्या लग्नाला मी गेलो होतो आणि मला ती गोष्ट आठवली म्हणून सांगतो. लग्नाला गेलो तर तिथे पण आपल्यासारखेच ते उड्या मारून तांदूळ, अक्षदा ज्याला आपण म्हणतो, त्यांच्या डोक्यावर टाकत होते.
आणि मला लक्षात मला वाटलं हे काय टाकतायत, तर ते बार्लीचं पण काही कवर होतं आणि ते असं ते दाणे टाकत होते नुसते. तर मग नंतर शोध सुरू झाला माझा की हे तांदूळ टाकणं हे कुठून आलं. मग मला अवेस्ता आणि पर्शियन संस्कृतीचं जे काय गणित आहे संस्कृतची ते पण ते मध्ये वाचण्याचा योग आला अफगाणच्या पुस्तकाच्या वेळेला. आणि हे सगळं शोधत असताना असं लक्षात आलं की तांदूळ आपण का टाकतो, तांदूळ का वापरतो, गहू का वापरत नाही अक्षरा म्हणून, मूग कुळीथ हे का नाही वापरत, एवढे हेल्दी धान्य आहेत सगळी, तांदूळ का वापरतो, काय कारण आहे. एकमेव पीक आहे ज्याला लावणी आणि पेरणी दोन्ही करायला लागतं. आणि लग्न होतं तेव्हा मुलीचं तेच होतं, एका ठिकाणी तिची लावणी असते तिथून दुसरीकडे ती पेरली जाते. त्यामुळे संस्कृतीला सीमा नसतात, देशांना सीमा असतात, देश भांडत राहतील सीमांवरून. संस्कृती अशी ॲक्रॉस असते आणि ती माणसाची आहे. आणि ते कॉमन अनेक ठिकाणी सापडतं. त्यात आता ते काय हिंदू आहे का कुठल्या धर्माचा काही संबंधच नाही, हे माणसाचं आहे. आणि या पुस्तकाचा अजून एक जो झिरपणारा, त्या स्नेहाने लिहिलेल्या त्याची झिरपणारं गार पाणी आहे, त्याचा अजून एक विशेष असा आहे, त्याची पाण्याला खरं तर चव नसते, त्याची चव रेंगाळत राहते. ती अशा बारीक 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 नोंदी देशांच्या आहेत. त्या 44 देशांचा प्रवास ते करून तिने छोटे छोटे 2-2 पानाचे चॅप्टर आहेत. एकही चॅप्टर मला 4-5 पानाचं दिसलं नाही. याचं कारण काय असेल ते मला असं काही वाचलं की ते सगळं आठवतं. एका वेळेला आपण एकच पाऊल टाकतो ना, असं गांधी म्हणायचे, मला 2-2 मैल प्रकाश जाणारा टॉर्च कशाला हवा, मला 1 फूट प्रकाश एवढाच टॉर्च दे, एका वेळेला मी एकच पाऊल टाकतो, तेवढंच पाहिल ना, एका वेळेला एकच श्वास घेतो. त्यामुळे ते पुस्तकाचं झिरपणं हे सतत चालू राहतं. वेगाने पाऊस आला तर काय होतं, खूप चिखल होतो, तो पाऊस मुरेलच अशी काही गॅरंटी नाही. हे पुस्तक तुमच्यात मुरत जातं कारण त्याचे थेंब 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 वेगळे आहेत आणि आपण ते जपलं पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी ते पुस्तक वाचावं असं मी नक्की सांगेल. यात नुसती माणसं नाही आहेत, निसर्ग आहे, पर्यावरण आहे, सगळं एकत्र येतं याच्यामध्ये. जे कान जसं म्हणायचं ना, सत्यम शिवम सुंदरम, सत्यम काय आहे, निसर्ग आहे, शिवम काय आहे, त्यातली माणूस म्हणून त्या निसर्गाची असलेली जाणीव आहे, त्याच्यापासून मी आलो. ह्युमन रिसोर्स म्हणतात ना, निसर्ग सोर्स आहे, त्यात सत्य आहे आणि त्या सत्यात मानवी कल्याणाची चौकट उभी करणं म्हणजे शिवम आहे. आणि ती चौकट मोडून मानवी कल्याण करता करता माणसाच्या प्रेरणा या सगळ्याला भेदून जाऊ शकतात, याचा आविष्कार देणं म्हणजे सुंदर आहे. हे पुस्तक सुंदराकडे घेऊन जातं आणि म्हणून मला त्याचा अप्रूप आहे. आणि त्याचं श्रेय अर्थात लेखिका म्हणून स्नेहाचं आहे आणि त्याचं श्रेय ज्याने अनुभवलं त्याचं पण आहेच. म्हणजे सोर्स रिसोर्स असं रिलेशन नाही, दोघांचं आहे. पण ते आपल्यापर्यंत त्या सुंदरापर्यंत जातो एक माणूस. म्हणून ते मुलाखतीत तो काय म्हणला की मी पॉज घेतो, मला असं वाटत नाही, मी तिथे रेंगाळतो, त्या खिडकीतनं आपण बाहेर बघत नाही. ही सगळी वाक्य काय वय असेल त्याचं, या वयात तो सांगतो, याचा अर्थ त्याचा योगीकडे प्रवास सुरू झाला आहे. त्या प्रवासाला पूर्ण शुभेच्छा. कौन कहता है आसमां में सुराख नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो, हा शेर आपण म्हणतो, इर्षाद म्हणतो, त्याचा अर्थ कळत नाही. पुस्तक वाचल्यावर तुम्हाला त्याचा अर्थ कळेल अशी माझी प्रामाणिक तुमच्याकडून अपेक्षा आहे. मला बोलवलं, सन्मान दिलात त्याबद्दल तुमचे ऋण. आणि हे पुस्तक खरोखर प्रत्येकाने वाचा. आणि मला तर असंही आवडेल संजय, कदाचित 2-3 महिन्यानंतर स्नेहा, संजय, योगेश तेव्हा कुठे सायकलवर असेल तर माहीत नाही, पण कोणी वाचल्यानंतर काय वाटलं याचं पण हे हृदयचं ते हृदय जावं. तेव्हा 90 तास त्याला लागणार नाही, काळजी करू नका. 2 तासाचा संवाद केला तरी लोकांपर्यंत ते पोचतं. कारण जे मुळात झिरपलं आहे ते झिरपत राहावं आणखी, आणि आणखीन लोकांना प्रेरणा मिळाव्या यातनं बाहेर यायच्या. कारण ही शेवटी आपली जीविका आहे, पोटापाण्याकरता ती उपजीविका आहे. त्याला उपजीविका म्हणतात कारण तिला फारशी किंमत नाही, ही जीविका आहे. तर जीविकेचं मर्म सांगणारं, जीविकेचं दिशा देणारं, जीविकेचं वर्णन करणारं पुस्तक आहे. ते प्रत्येकाने वाचावं असं सांगतो. सुरुवात आपण चित्रांनी केली होती जयेशच्या, मध्ये अनुभवात थांबलो, शब्दांनी शेवट करतोय. धन्यवाद. Thank you, Deepak sir. As now that we have come to an end of the beautiful program, I request Architect Anagha Patil to give away the vote of thanks. Hello everyone. Since childhood, Sneha, unlike me, was always into books.
She would and still speaks, writes, and argues so smart and strong that poor soul like me stands no chance. Every, every time we need something written, she comes to our rescue. Okay, but for that, I must say, it comes with some requesting, pleading, at times begging, arguing, losing our temper, and a lot of buttering up. They say it takes a village to raise a child, and the same is true for a book and an event like this. We wouldn't be celebrating here today if it weren't for you, Yogi, who embarked on this journey, crazy adventure, and trusted Sneha to tell your story. Thank you, Mr. Pankaj Shemkalani, Mr. Shirish Shevarkar, Dr. Sananand Borse of Rajhans Prakashan, and their whole team for showing faith in becoming Yogi and publishing it. No book is complete without multiple rounds of patient editing. Thank you, Mickey Suman, for beautifully editing this book. While they say, don't judge a book by its cover, but sadly, we do that all the time. Thankfully, Becoming Yogi has a wonderful cover which wouldn't have been possible without our young and talented Arya Nagre. We would also like to thank Dipali Nagre for her designing a subtle and simple layout for the book. Thanks to Mr. Shrikant Nagre for always being very supportive. A special thanks to Minaz Ansari for reading the book while it was still a rough copy and sharing her valuable inputs. Thank you, Mrs. Brinal Dev Kulkarni. We missed your presence today. Unfortunately, she couldn't come due to bad health. We are truly grateful to Mr. Deepak Karanjikar for gracing this occasion as our chief guest and giving us your valuable insights. A big thank you to Aparna Velankar for being such a brilliant and engaging interviewer, not just to mention sharing your priceless thoughts on the book. Mr. Vinayak Ranade and architect Jayesh Apte, we cannot imagine an event without you guys. Jayesh, thank you for being our trustworthy, enthusiastic friend, ever ready to help. We did also like to thank Jayesh's colleague, Mr. Shubham Joshi and Mr. Aditya Rahane and their whole team for their technical support. A very, very big thank you to Mr. Ratan Lat and Mrs. Sharvari Lat for being a wonderful host and making this event possible in our both Sneha's and mine alma mater. Your attention to detail and in your hospitality is truly heartwarming. We are grateful to Shobna and Sneha Datar for their support. Thank you, Mona, Prajakta, Meghna, and the entire Fravashi team for supporting us and organizing this event so immaculately. A big round of applause for the entire Fravashi family. Thank you. On this occasion, I would like to remember and thank Dada, Mana, Anna, Akaji, our grandparents, cousins, aunts, uncles, friends, and family friends. Most importantly, our parents, Sanjay and Vijaya, who gave Sneha and me the right freedom and wisdom to choose and make our own decisions to mold and flourish into our own independent selves. They gave Sneha the liberty, support, and encouragement to choose, change, and explore various paths to find her own being. Last but not least, a heartfelt thank you to each and every one of you for your blessings for today. We are really grateful. Thank you a lot. We now request you all to join us for snacks and book signing event. Thank you.